ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपीश गोपिका कान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री श्री राधा गोविंद की जय। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। हरे कृष्ण सर्वांना। इस्कॉन बेंगलोरच्या वतीने सर्वांचं आपल्या या भक्ती सुधाचरच्या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत। आपण तिसरं मॉड्यूल अभ्यासतो आहोत, आचार्य परंपरा। आणि याच्यामध्ये आपल्या आचार्य परंपरेतले आपले जे 32वे गुरु आहेत ते म्हणजे एसी भक्तिवेदांत श्रील प्रभुपाद यांचं आपण चरित्र अगदी सखोलमध्ये त्यांच्या जीवनातल्या सगळ्या घटना ज्या आहेत तर त्या आपण अभ्यासत आहोत, की जेणेकरून त्यांची जी संघर्षाची गाथा आहे भक्तीमध्ये टिकून राहण्यासाठी आणि त्याचबरोबर कृष्ण प्रेम जे आहे किंवा कृष्ण भक्तीचं जे विज्ञान आहे तर ते सगळ्या भक्तांपर्यंतच नव्हे तर जे कृष्णांना जाणतही नाहीत त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना भक्त बनवण्यासाठी जी त्यांची संघर्षमय गाथा आहे तर ती आपण त्यांच्या जीवनचरित्राच्या माध्यमातून अभ्यासत आहोत। आतापर्यंत आपण अभ्यासलं की कशा पद्धतीने त्यांचे जे गुरु आहेत भक्ती सिद्धांत सरस्वती यांच्याशी श्रील प्रभुपाद यांची भेट झाली। मग भक्ती सिद्धांत सरस्वती यांच्याशी भेट झाल्यानंतर श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते भारावून गेले होते त्यांच्या प्रथम भेटीमध्येच। आणि त्यानंतर त्यांच्याशी जे त्यांची चर्चा झाली कृष्ण भक्तीच्या प्रचारासंबंधी तर त्यामुळे त्यांनी हृदयातून आपण म्हणून त्यांना गुरु मानलेलंच होतं। मग आता पुढे काय घडलं तर ते अभ्यासणार आहोत आपण। तर दरम्यानच्या काळात काय घडलं होतं, अभय चरण अरविंद म्हणजेच कोण आपले जे श्रील प्रभुपाद त्यांचं नाव काय आहे, अभय डे असं त्यांचं नाव आहे दीक्षेपूर्वीचं। तर अभय जे आहेत म्हणजे श्रील प्रभुपाद तर ते अलाहाबादला गेले आणि त्यांनी काय केलं होतं तिथे त्यांचा
फार्मास्युटिकल बिझनेस म्हणजे काय, तर औषध कारखाना त्यांनी सुरू केलेला होता. मग आता पुढे काय घडलं, तर आता व्रजमंडल परिक्रमेसंदर्भातली जी आहे तर ती लीला आहे. म्हणजे काय, तर श्रील प्रभुपाद जे आहेत, तर त्यांना एक दिवशी म्हणजे केशव महाराज आणि हे सगळे म्हणजे हे सगळे भक्त मंडळी भेटली. म्हणजे कसं झाला भाग, की मथुरेला ते जे आहे तर ते सगळे जाणार होते. म्हणजे श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते आपल्या औषध कारखान्याचा जो व्यवसाय आहे त्याच्या कामानिमित्त विशेषतः उत्तर भारतामध्ये खूप त्यांचं भ्रमती होत असे, भ्रमण होत असे तिथल्या आजूबाजूच्या शहरामध्ये. आणि मग अशामध्येच त्यांची भेट झाली केशव महाराजांची, की जे गौडीय मठातले म्हणजे जे होते तर ते भक्त होते. म्हणजे भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांनी गौडीय मठांची स्थापना केली. आणि मग त्यापैकीच म्हणजे त्यांचे अनेक असे शिष्य आहेत, तर त्यापैकी हे केशव महाराज आहेत. तर त्यांनी त्यांना माहिती काय दिली, की श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर ते मथुरेला उद्या जाणार आहेत. मग अभय पण त्या दरम्यान वृंदावनच्या आसपासच त्यांची भ्रमंती चालू होती. आणि मग त्यांना अशी माहिती मिळाली, की उद्या मथुरेमध्ये म्हणजे ते सकाळी जाणार आहेत. त्यांचे जे म्हणजे भक्ती सिद्धांत सरस्वती हे जे गुरु आहेत ते. आणि तिथे ते जे आहेत ते हरिकथा जे आहेत ते सांगणार आहेत. मग आता त्यांनी काय सांगितलं, की ते भक्त मंडळीला घेऊन त्यांचे जे गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती हे तिथे यात्रेला आले होते व्रजमंडल परिक्रमेला. आणि त्याचाच भाग म्हणून ते मथुरेला जाणार होते. आणि तिथे जे आहे ते हरिकथा करणार होते. मग ज्यांना इच्छा आहे ते इथे हरिकथा जे आहे ते भक्ती सिद्धांत सरस्वतींच्या श्रीमुखातून जे आहे तर ती ऐकायला मिळणार आहे म्हणून थांबू शकतात. आणि ज्यांना ही हरिकथा नाही ऐकायची आहे, तर ती त्यांच्यासाठी काय केलं होतं म्हणजे दोन पर्याय होते. तर असे जे आहे ते शेषशाही विष्णूंचं जे मंदिर आहे तर ते पाहायला त्यांचं दर्शन घ्यायला काही भक्त जाऊ शकतात. ज्यांना इच्छा आहे ते हरिकथा ऐकायला इथे मथुरेमध्ये थांबू शकतात. अशा पद्धतीचा त्यांना केशव महाराजांचा निरोप मिळाला. मग आता तिथं कसं होतं, की जे भक्तांचा ताफा आला होता त्यातले काही जण शेषशाही विष्णूंचं दर्शन घ्यायला गेले. मग आता अभय म्हणजे आपले श्रील प्रभुपाद आणि एक 10 ते 12 भक्त मंडळी तिथे थांबली. हं. आणि मग श्रीधर महाराज पण त्यापैकी एक होते. आता हे सगळे गुरुभाई आहेत हां, आपल्या श्रील प्रभुपादांचे. कारण हे गुरुभाई किंवा ना गुरुबंधू म्हणायचं श्रील प्रभुपादांचे. म्हणजे काय, की भक्ती सिद्धांत सरस्वती हे एकच गुरु आहेत ह्या सगळ्यांचे. आणि मग एकाच गुरुचे जे शिष्य असतात ते एकमेकांचे गुरुबंधू किंवा गुरुभगिनी असतात. मग हे आधी दीक्षित झालेले आहेत आणि खूप उच्च स्तरावर आहेत म्हणजे महाराज स्तरावर आहेत. म्हणजे ह्या ज्या आहेत ना ह्या म्हणजे ह्या वेगवेगळ्या आध्यात्मिक उन्नतीनुसार मिळणाऱ्या या उपाधी आहेत. स्वामी, महाराज अशा वेगवेगळ्या. तर तसं जे आहेत तर हे केशव महाराज आहेत किंवा श्रीधर महाराज आहेत. म्हणजे ह्या उच्च स्तरावर म्हणजे आपण परम स्तर म्हणू थोडक्यात. तर अशा स्तरावर पोहोचलेले हे शिष्य आहेत भक्ती सिद्धांत सरस्वतींचे. मग हे गुरुभाई आहेत, ज्येष्ठ गुरु बंधू श्रील प्रभुपाद यांचे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आध्यात्मिक स्तरावर ज्येष्ठ आणि कनिष्ठ हा भाग कसा ठरवला जातो, तर वयानुसार नव्हे, तर आध्यात्मिक उन्नती तुमची किती झाली आहे आणि कशा पद्धतीनं आध्यात्मिक स्तरावर म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर तुम्ही किती उन्नत आहात. मग आता हे वयाने लहान देखील असतील श्रील प्रभुपादांपेक्षा केशव महाराज किंवा जे श्रीधर महाराज आहेत. पण ते आध्यात्मिक स्तरावर म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर अत्यंत उन्नत असल्यामुळे ते महाराज उपाधीपर्यंत पोहोचलेत म्हणजे. तर मग ते ज्येष्ठ जे आहेत तर ते गुरुबंधू झाले आध्यात्मिक म्हणजे दृष्टिकोनातून. आणि श्रील प्रभुपाद आहे ते त्यांचे कनिष्ठ गुरु आहे. तर अशा पद्धतीने आपण हा भाग समजून घेऊया. मग आता इथे आपण हे समजून घेऊया, की हे जे केशव महाराज होते आणि की श्रीधर महाराज होते हे समवयस्क होते. थोडेसेच मोठे होते श्रील प्रभुपादांच्या पेक्षा. या परिस्थितीमध्ये यांची साधारण फार मोठी पण नव्हती आणि फार लहान पण नव्हते आणि श्रील प्रभुपादांच्या आसपास पण वयाचे नव्हते. थोडेसे मोठे होते. तर असा भाग होता. मग आता तिथे 10-12 भक्त मंडळी राहिली. त्यापैकी श्रीधर महाराज पण एक होते. मग आता श्रील प्रभुपाद काय म्हणतात, की मला वाटतंय, की हा माझा अत्यंत
योग्य निर्णय होता. आणि मग त्यामुळं काय झालं की म्हणजे आपण हा भाग समजून घेऊया की त्यामुळं त्यांच्यावर जी गुरुकृपा झाली किंवा गुरु संतुष्ट असतात तर कृष्ण संतुष्ट असतात. मग ती कशी झाली ते आपण समजून घेणार. मग इथे अभयने काय विचार केला की मी काय शेषशाही मंदिर कधीही पाहू शकतो, पण गुरूंचा संग मला लाभणं खूप कठीण आहे, म्हणजे दुर्मिळ आहे. आणि तो जर मला मिळतोय तर अशी संधी मी का बरं सोडू? आणि म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या गुरूंच्याकडून हरिकथा ऐकायची ठरवली. आता हे दीक्षित झालेले नाही आहेत बरं का त्यांच्याकडून किंवा म्हणजे त्यांची हरिनाम दीक्षा देखील झालेली नाही. पण गुरु काय करतात, भक्तीचं जे बीज असतं ते त्यांच्या वाणीनं आपल्या हृदयामध्ये रोवून टाकत असतात. आणि त्यामुळे जेव्हा पहिली भेट झाली अभयची भक्ती सिद्धांत सरस्वती यांच्याशी कोलकातामध्ये उलटा टंगा या इमारतीमध्ये, अजूनही ती इमारत आहे बरं का. आणि तिथं खूप सुंदर पद्धतीनं सगळं जतन करून ठेवलंय भक्ती सिद्धांत सरस्वतींचं, म्हणजे ते मठाचं एक केंद्रच होतं. तर YouTubeला तुम्ही पाहू शकता. कोलकाता उलटा टंगा असं टाकलं ना गौडीय मठ, तर त्याच्यावर येतं सगळं हे हां. YouTubeवर खूप छान माहिती आणि आतला सगळा व्हिडिओ येतो तिथं कशा पद्धतीनं सगळं जतन करून ठेवलेलं आहे. तर कधी वेळ मिळाला तर आपण हे नक्की पाहूया. आणि मग काय झालं की त्या भेटीमध्येच म्हणजे हृदयापासून त्यांनी गुरु एक प्रकारे स्वीकारलंच होतं, भक्ती सिद्धांत सरस्वतींना. आणि मग त्यांनी ठरवलं की मी आता भक्ती सिद्धांत सरस्वती यांचं जे आहे तर ते व्याख्यान ऐकेन, हरिकथा ऐकेन त्यांच्या मुखातून येणारी, आणि मला त्यांना ऐकायचंय. मग ह्या प्रसंगातून आपण काय शिकायचं, तर गुरूंना हे जे आहे आपण सतत ऐकलं पाहिजे. गुरूंची जी वाणी आहे ती आपलं हृदय शुद्ध करणारी असते. मग आपल्याला सांगतात पहा, आपले परमपूज्य रामानुजदास प्रभूजी जे आहेत, की आपण काय करायला पाहिजे, श्रील प्रभुपादांची लेक्चर ऐकली पाहिजेत किंवा गुरु महाराज आहेत आपले जे आहेत परमपूज्य जयपताका स्वामी महाराज, तर ह्यांची वाणी आपण ऐकली पाहिजे. तर गुरूंच्या वाणीमध्ये काय असतं, चैतन्य असतं, आध्यात्मिक बळ असतं. त्यामुळे काय होतं की आपल्या हृदयाची शुद्धी व्हायला मदत होते. म्हणजे आपल्या हृदयामध्ये जे विकार आहेत किंवा जे काही अनर्थ आहेत तर ते नष्ट व्हायला मदत होते. म्हणजे आपले कान जे आहेत ते आपल्या हृदयाचं द्वार असतात. मग कानातून आपल्या जे काही येतं, म्हणजे जे काही म्हणजे चांगलं असेल वाईट असेल ते आपल्या हृदयापर्यंत पोहोचत असतं. सगळ्यांनी लक्षात ठेवूया हा. तर मग त्यामुळं आपण खूप विचारपूर्वक ऐकायचं, जे ऐकायचं ते. कुठे म्हणजे कृष्ण सोडून इतर काही बोललं जात असेल तर आपण कान बंद करून टाकायचे, बिलकुल नाही ऐकायचं. कारण आपल्या ते हृदयापर्यंत पोहोचते. आणि मग हृदयामध्ये आपल्या अनेक जन्मांचे म्हणजे जे असतात ते संस्कार असतात चित्तामध्ये आपल्या, म्हणजे मनाचा जो चित्त म्हणून भाग आहे अंतर्मनाचा. तर काय होतं, तर त्यामुळं चांगलेही संस्कार असतात, वाईटही संस्कार असतात. मग काय होतं, आपण जे काही ऐकतो ना तो संस्कार तिथे ठसतो प्रत्येक जन्मामध्ये, आणि असे अनेक अनर्थ तिथे साठलेले असतात. मग आपण काय करतो आहोत, हे अनर्थांचं गाठोडं आपल्याला कमी करायचंय, हो की नाही? म्हणून आपण एक एक जेव्हा हरिनाम घेतो, पहाटे ब्राह्ममुहूर्तावर आपण उठतो, मंगल आरतीला जोडतो, एक एक हरिनाम घेतो, त्यावेळेला आपण एक एक अनर्थ असतो ना त्याची गाठ सैल करत असतो आणि ते नष्ट होत असतं. आणि अशा वेळेस पुन्हा जर आपण अशा काही गोष्टी ऐकल्या तर अजून किती काय कचरा आपल्या हृदयामध्ये येईल माहिती नाही, हो की नाही? मग आपण काय करायचं, कृष्ण हरिकथा आणि कृष्ण यांच्याशी संबंधित जर काही नसेल तर ते बिलकुल या जगात ऐकण्यासारखं नसतं. भगवद्गीतेत आपण हे समजून घेतले की म्हणजे कृष्ण कथा ही, म्हणजे जर ऐकायचं असेल, काही श्रवण करायचं असेल किंवा कानांचं सर्वोत्तम कार्य काय, तर कृष्ण कथा ऐकणं, कृष्णाविषयी ची म्हणजे त्यांच्या यशाची गाथा ऐकणं, कृष्णाचं भजन ऐकणं, कृष्णांची स्तुती ऐकणं, कृष्णाविषयी भक्तांचे विचार ऐकणं, म्हणजे किती काही कृष्णाविषयी आपण ऐकू शकतो, हो की नाही? मग ही खरी कानाची आपली तपस्या आहे. अशा अशा रीतीनं आपण प्रत्येक इंद्रिय, जसं अमरीश महाराजांनी प्रत्येक इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये, कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक इंद्रिय कडे म्हणजे सेवा दिली, तसं आपल्या कानांची सेवा काय आहे, कृष्ण कथा ऐकणं, हरिकथा ऐकणं. मग जो कोणी असा विचार करतो
तो सर्वोत्तम शिष्य ठरतो. आणि मग कृष्ण कथा किंवा कृष्णाविषयी किंवा कृष्णांचे उपदेश जे आहेत किंवा कृष्णाने जे काही सांगून ठेवलंय ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवणारे कोण असतात? आपले गुरु असतात. त्याखालोखाल कोण असतात? शास्त्र. म्हणजे काय? गुरु, साधू. साधू म्हणजे कृष्ण भावना भावित उच्च कोटीचे असते जे भक्त असतात. स्वामी महाराज आपण थोडक्यात असं समजून घेऊ सोपं करून. तर असे किंवा गुरु जे गुरुकृष्ण शिष्य परंपरेला जोडले आहेत. आणि शास्त्र. शास्त्र म्हणजे शाब्दावतार आहे भगवान यांचा. कृष्ण स्वयं वेद शास्त्र म्हणजे. म्हणजे शास्त्र म्हणजे काय तर वेद आणि सगळं उपनिषद, पुराण हे सगळं जे येतं त्यांना शास्त्र म्हणतो. शास्त्र ही वाणी आहे भगवानाची. म्हणजे काय, की साधू, गुरु, शास्त्र ह्यांनी जे काही सांगितलेलं असतं तेच आपले जे गुरु आहेत, म्हणजे आपल्या आचार्य परंपरेतले जे आपले गुरु असतात ते सांगतात, की ते त्यांना त्यांच्या गुरूंनी सांगितलं. आणि त्यांचे गुरु जे काय जे सांगतात ते कुठून येतं, तर ते त्यांना त्यांच्या गुरूंनी सांगितलेलं असतं. आणि मग असं करत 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 जर आपण गेलो तर ते कृष्णांपर्यंत पोहोचतं. म्हणजे जे कृष्णांनी सांगितलंय ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत गुरु पोहोचवत असतात. मग गुरूंना ऐकणं आणि गुरूंची वाणी ऐकणं हा महत्वाचा निर्णय होता. आणि म्हणून अभय काय म्हणाले, माझा हा अत्यंत बुद्धिमान निर्णय होता हा, असं आपल्या चरित्रामध्ये श्रील प्रभुपाद मांडतात. आपलं मनोगत म्हणजे काय, की गुरु आणि शिवाय दुसरं काही ऐकणं म्हणजे जे आहे तर ते अगदी कनिष्ठ दर्जाचं ठरेल. म्हणजे गुरु काय सांगतात तर कृष्णाचे उपदेश, कृष्ण कथा आणि कृष्णांनी कशी लीला केली, कृष्णांनी कसं यश संपादन केलं हेच सगळं सांगत असतात आपल्याला गुरु. किंवा भक्तांच्या गाथा, कृष्णांनी कशी कृपा केल्या भक्तांवर, तर हेच सगळं आपण ऐकत असतो गुरूंच्या वाणीतून. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, गुरूंना ऐकलं पाहिजे. सुदैवाने आपल्याला आता खूप म्हणजे सोशल मीडियाची मदत मिळते आणि श्रील प्रभुपादांची हिंदीतून इंग्लिशमधून लेक्चर्स आहेत. आणि श्रील प्रभुपाद कोण आहेत मग? इथे सगळ्यांनी हा भाग समजून घ्या. आपले परम गुरु आहेत श्रील प्रभुपाद. किंवा आपण म्हणू ना, आपले गुरु कोण आहेत? तर गुरु महाराज आपले हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज. मग जे श्रील श्रील प्रभुपाद आहेत ते प्रमुख संस्थापक आचार्य किंवा प्रमुख शिक्षा गुरु आहेत. त्याचबरोबर परम गुरु पण म्हणू शकतो आपण. म्हणजे आपल्या गुरूंचे गुरु आहेत ते. म्हणजे काय? आपण समजून घेऊया की आपले जे आजोबा असतात घरामध्ये, तर आपण खूप खोड्या केल्या असतील लहानपणी, हो की नाही? आणि मग ते काय करतात, खूप प्रेम करतात. आपले जे पिता असतात ते एखाद्या वेळी आपल्याला ओरडतील, हो की नाही? पण आपले आजोबा काय करतात, आपले खूप लाड करतात. मग तसं आपले गुरु महाराज आहेत ते आपल्याला काय करतील, ते पण खूप खूप प्रेमळ आहेत. तर ते आपल्याला थोडं सांगतील, की हां, असं करायला पाहिजे हां. पण आपल्याला आपले परमगुरू म्हणजे कोण? आपले आजोबांसारखे असलेले. असे कोण आहेत? श्रील प्रभुपाद. मग ते काय करणार? आपल्यावर खूप कृपा करणार. कृपेचा अजून वर्षाव करणार. म्हणजे त्यांचेच पुत्र, सुपुत्र जे आहेत ते गुरु महाराज आहेत. म्हणजे आध्यात्मिक सुपुत्र. मग आपल्या पुत्रापेक्षा नेहमी आपले आजोबा प्रेम आपल्यावर जास्तच करत असतात. हो की नाही? आपल्या पित्यांपेक्षा असं असतं ते प्रेमाच्या स्तरावर. म्हणून आपण इतके सौभाग्यशाली आहोत, की आपण श्रील प्रभुपादांना पण ऐकू आणि गुरु महाराजांना पण ऐकू आणि त्यांची सगळ्यांची आपण कृपा जी आहे तर ती घ्यायचा प्रयत्न करायचा. तर असं आपलं आचरण असलं पाहिजे. ह्या प्रसंगातून आपण हे शिकायचं. आपण फक्त गोष्ट नाही ऐकायची. म्हणजे आपण भौतिक जगतामध्ये सगळ्या गोष्टी ऐकतच आलो वेगवेगळ्या. पण त्याच्यामध्ये इतका रस आपल्याला कधी वाटला नाही. एक कादंबरी आपण वाचली किंवा एक कथा वाचली कुठल्यातरी मॅगझीनमधली. आपल्याला कंटाळा येऊन गेला. आपण पुन्हा नाही वाचली. पण ही जी कथा आहे श्रील प्रभुपाद यांच्या जीवनातले जे प्रसंग आहेत, त्या प्रत्येक प्रसंगामध्ये त्यांनी कृष्णांशी आपलं नातं कसं जोडलं होतं, हे आपल्याला शिकायला मिळतं. म्हणजे गुरूंच्या माध्यमातून कृष्णांशी नेहमी जे आहेत ते श्रील प्रभुपाद अशा पद्धतीने जोडलेले होते. मग हा भाग आपण शिकला. म्हणजे आपल्या प्रत्येक कृतीमध्ये, आपल्या प्रत्येक विचारामध्ये कृष्ण केंद्रस्थानी कसे येतात? तर असे येतात. गुरूंच्या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून, शास्त्रांच्या माध्यमातून, एखाद्या भक्तांच्या माध्यमातून. म्हणजे शास्त्रांचं अध्ययन करतो आपण, एखाद्या भक्तांच्या मार्गदर्शनाखाली आपण सेवा करतो किंवा एखाद्या सोबत आपण सेवा करतो किंवा अनेक भक्तांसोबत सेवा करतो किंवा आपण तीर्थाटनाला जातो, मग तिथं अनेक भक्त भेटतात, मग त्यांच्यासोबत आपण वैष्णव सेवा करतो. मग आपले गुरु जे असतात ते आपल्याला मार्गदर्शन करतात, आपले दीक्षा गुरु आहेत ते आपल्याला मंत्र दीक्षा देतात. अशा पद्धतीनं कृष्ण जे
आहेत ते आपल्यावर कृपाच करत असतात, फक्त आपल्याला ते समजून येत नसतं. मग हा कृपेचा ओघ असा असतो की दीक्षा गुरु, शिक्षा गुरु, मग आपल्या हृदयात कृष्ण आहेत, त्यांना चैत्य गुरु म्हणायचं, ते आतून मार्गदर्शन करत असतात आपल्याला. मग ग्रंथांच्या माध्यमातून आपण श्रीमद भगवद्गीता, भागवत अभ्यासतो, मग की नाही शास्त्रांचं असं अध्ययन करतो, वेगवेगळ्या लेवल शिकतो आपण. मग ही कृष्ण कृपाच आहे, आपल्या कृपेचा ओघच होतोय. मग आपण ही चरित्र अभ्यासतोय, मग हे कृष्ण कृपेचा ओघच आहे आपल्यावर. आणि मग आपण भक्त आपल्याला काही सेवा देतात, आपल्याला शिक्षणासाठी ऑनलाईन असतात, कधी मंदिरात जातो आपण, ऑफलाईन सेवा मिळते करायला, मग अनेक सेवा शिकायला पण मिळतात आपल्याला. मग ही सगळी काय असते, कृष्णांची कृपाच असते, फक्त आपण ती जाणून घेणं आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी अजून मी कसं कार्य करेन, अजून कसं कार्य करेन, असा भाव आपल्यामुळे वृद्धिंगत होणं आवश्यक असतं. मग कृष्ण काय करतात, तोही भाव आपला वृद्धिंगत करत जातात आणि अशा पद्धतीनं कृष्ण आपल्यावर कृपा करत असतात. मग शिक्षा गुरु येतात अनेक आपल्या जीवनामध्ये, मग दीक्षा झाली आपली, दीक्षा गुरु येतात. मग अशा पद्धतीनं आपल्यावर कृपा ही कृष्णांची प्रत्येक जीवनाच्या टप्प्यामध्ये होतच असते. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊया आपण. हा, मग आता इथे सगळ्यांनी पाहूया महत्वाचा प्रसंग आहे श्रील प्रभुपाद यांच्या जीवनातला. तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांची अलाहाबादमध्ये दीक्षा केली मग भक्ती सिद्धांत सरस्वतीने, म्हणजे त्यांना पहिली हरिनाम दीक्षा दिली. पहा इथे चित्रात पहा. त्यांना जे आहेत तर ते जपमाला देतात, हे भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत आणि हे त्यांचे संन्यासी भक्त जे आहेत ते सगळे इथे आहेत. पहा दंड, त्यांच्या संन्यासी भक्तांच्याकडे दंड असतो त्यांचा. तर असे भक्त मंडळी आहेत. मग आता जेव्हा त्यांच्याविषयी, त्यांच्या दीक्षेविषयी बोलणं केलं म्हणजे भक्तांनी, तर त्यावेळेला म्हणजे जे भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत तर त्यांचे उद्गार काय होते, तर ते काय म्हणाले, हो म्हणजे मी त्याला नक्की दीक्षा देईन अभयला. आणि का दीक्षा देईन, तर त्याला मला ऐकायला आवडतो, तो नेहमी मला ऐकत असतो. म्हणजे तो दूर नाही गेला. मी हे अनुभवलंय किंवा माझं हे म्हणजे एक निरीक्षण आहे. तर काय, तर त्यांनी माझी हरिकथा ऐकली किंवा त्यांनी मला जे सांगायचंय ते सगळं ऐकलं. हरिकथेमध्ये उपस्थित राहून, म्हणजे गुरु कसं पारखतात, की जो कोणी मला जो आहे तो ऐकतो, माझ्या आज्ञेचं तंतोतंत जसं जे सांगितलंय तसं पालन करतो. तर असा जो शिष्य आहे तो गुरूंना आवडतो. आणि त्यामुळं जेव्हा आपले गुरु असतात ते शिष्य स्वीकारतात आपल्याला, तेव्हा ते उत्तम शिष्य असतात, म्हणून त्यांना गुरुत्व प्राप्त झालेलं असतं. हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती गुरु होते ना, तेव्हा तो उत्तम एक शिष्य असतो भगवान यांचा, आणि म्हणून त्यांना गुरुपद किंवा आचार्यपद मिळतं. आणि मग असे आचार्य जेव्हा आपल्याला शिष्य बनवतात, तेव्हा आपली जबाबदारी काय असते, आपण पण त्या निकषांमध्ये खरं उतरणं. मग श्रील प्रभुपादांच्या बद्दल ते काय म्हणाले, हा मी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारेन. म्हणजे गुरूंनी आपल्याला स्वीकारलं, आपलं बनवलं, म्हणजे कृष्णांनी आपल्याला स्वीकारल्यासारखं असतं. पहा मग इथे आपण लक्षात घेऊया की भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांनी जे अभय आहेत, अभय डे, त्यांना आपलं शिष्य म्हणून 1932 मध्ये स्वीकारलं, म्हणजे त्यांची पहिली हरिनाम दीक्षा झाली. आता त्यांनी अभयला समोर बोलवलं आणि हरिनाम दीक्षा आहे ती दिली आणि त्यांच्या हातामध्ये जपमाळा दिली. म्हणजे गुरु काय करतात, तर हरिनाम दीक्षेच्या वेळी काय विधी असतो, तर सगळ्यांनी लक्षात घेऊया. इथं सामुग्री दिसते पहा यज्ञाची. तर यज्ञाचं आयोजन असतं आणि यज्ञ जो असतो तो सगळे गुरु परंपरेतले आपले जे आचार्य आहेत ना, परमगुरु, परम गुरु, असं सगळ्यांचे कृष्णांपासून सुरू होणारे सगळ्यांच्या म्हणजे नावाच्या सुंदर, म्हणजे अशा पद्धतीने त्यांचे जे मंत्र आहेत ना, ध्यान मंत्र म्हणून आहुती होतात. आणि त्यानंतर अगदी नरसिंह भगवान यांचे पण आहुती, आणि त्यानंतर जे आहेत सगळ्या वैष्णव माणसासाठी आहुती होतात. आणि अशा पद्धतीचा तो दीक्षा म्हणजे हरिनाम दीक्षेचा विधी असतो. म्हणजे मी थोडक्यात आपला हरिनाम दीक्षेचा यज्ञ कसा असतो हे आपल्याला सांगायचा भाग केला. मग आपण पण तिथे आहुती द्यायची असते, आपली दीक्षेचा जो होम असतो ना तिथे. तर इथे दिसतं पहा, ती सामग्री त्याची मांडणी थोडीशी दिसते चित्रात, सगळी नाही दिसत आहे पण असतो, तो होम सिद्ध करतात. आणि गुरु पहिल्यांदा सर्वात प्रथम तिथे आहुती देतात आणि त्याआधी आपल्याला हरिनाम देतात. आणि आता पहा तुम्ही, ही जपमाळा जी आहे
ती जी आहे ती गुरूंनी त्याच्यावर 108 माळा जप केलेला असतो. अशी जपमाळ ते देतात आपल्या शिष्याला. आणि जेव्हा देतात त्यावेळेला तो त्याचा पुनर्जन्म असतो, म्हणजे आपण म्हणू बर्थ, म्हणजे आपला नवा जन्म होतो. म्हणजे नव्या जन्मात आपण कसे येतो, तर आपण उघड्या शरीराने येतो आणि मग आपल्यावर कपडा टाकून आपल्याला दुपट्यात वगैरे लपेटून घेतात, हो की नाही, जेव्हा आपला बाळ म्हणून जन्म होतो भौतिक स्तरावर. मग अगदी तसंच म्हणून सगळे नवे कपडे, म्हणजे कोरे कपडे आतल्या कपड्यापासून, असं दीक्षेला येण्यासाठी सुचवतात. आणि हरिनाम दीक्षा म्हणजे जसं बाळाला दुपटं टाकतात तसं हरिनाम चादर, म्हणजे आपल्या कृष्णांची म्हणजे कृष्ण कृपा जी आहे तर ती होणार आहे आता आपल्या गुरूंच्या माध्यमातून. म्हणून हरिनाम चादर जी आहे तर ती आपल्याला घ्यायला सांगितली जाते. गळ्यात कंठी नवीन घातली जाते, तिलक सगळ्या अंगावर लावले जातात. पहा इथे अभय कसे आहेत. मग प्रभूजींसाठी कसं असतं, पांढरं धोतर आणि उत्तरीय घ्यायला सांगितलं होतं. गळ्यात कंठी तिलक पहा तसे आहेत, है ना. आणि मग हरिनाम दीक्षा देतात गुरु. मग गुरु काय करतात, आपल्याकडे माळ ओढतात, म्हणजे आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करायला शिष्याला ते आमंत्रित करत असतात एक प्रकारे. आणि आपण काय करायची, त्यांच्याकडून माळ घ्यायची. असं सुंदर विधी असतो तो. आणि आपल्याला मंत्र देतात, म्हणजे कुठला, हरिनाम दीक्षेचा मंत्र म्हणजे आपला हरे कृष्ण महामंत्र. तर तो गुरु जेव्हा सांगतात ना, तेव्हा त्यांच्या वाणीचं जे बल असतं ते आपल्याला मिळतं. म्हणजे आधी आपण घेतच असतो, पण गुरूंनी सांगितल्यावर जे आहे तर ते चैतन्य एक प्रकारे आपल्याला मिळत असतं. म्हणजे गुरु ही कोणी व्यक्ती नाहीये, ते तत्व आहे. आणि त्या तत्वामधून आपल्याला आध्यात्मिक बळ मिळत असतं. आता गुरुतत्व म्हणजे कोण, तर बलरामजी किंवा प्रभू नित्यानंद पंचतत्वामधले. मग भक्ती मार्गावर पुढे जाण्यासाठी गुरुतत्वाचं बळ आपल्याला मिळणं आवश्यक असतं. मग आचार्य परंपरेतले जे गुरु आहेत तर ते हे कार्य करत असतात. मग अशा पद्धतीने त्यांनी आपला जो शिष्य आहे अभय, तर त्याला स्वीकारले. आता भक्ती सिद्धांत सरस्वतींनी त्यांना बोलवलं आणि हरिनाम दीक्षा जी आहे ती दिली. हरे कृष्ण महामंत्र त्यांना सांगितलं कानामध्ये. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांना जपमाळा दिली. मग त्याच वेळी काय झालं, त्यांनी सांगितलं की मी ह्यांना ब्राह्मण दीक्षा पण देणार आहे. आता पहा, खूप महत्वाची घटना आहे त्यांच्या जीवनातली. म्हणजे श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांनी पहिली हरिनाम दीक्षा दिली आणि थोड्याच वेळाने त्यांनी काय केलं, की त्यांची जी प्रगती आहे ते संपर्कात असल्यामुळं ती पाहिली होती. आणि त्यामुळे त्यांना लगेचच दुसरी दीक्षा दिली. म्हणजे पहिली दीक्षा झाल्यानंतर गुरूंच्या संपर्कात भक्तांनी राहायचं, गुरुसेवा करायची, गुरूंच्या आज्ञेचं तंतोतंत पालन केलं. आणि आध्यात्मिक जीवनामध्ये गुरूंनी जे वैदिक साधनेचे जे प्रयत्न सांगितले ते जसेच्या तसे करण्याचा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीनं सर्व स्तरावर जेव्हा शिष्याची उत्तम प्रगती दिसते तेव्हाच त्याचे गुरु असतात ते आपण तुझी म्हणजे दुसरी दीक्षा म्हणजे ब्राह्मण दीक्षा जी आहे तर ती करूया असं सांगतात. म्हणजे गुरु सांगतात, आपण नसते मागावयाची की माझी दीक्षा करा. आपण हरिनाम दीक्षेसाठी आपण म्हणू शकतो की मला हरिनाम द्या, पण दुसरी दीक्षा आहे किंवा संन्यास दीक्षा आहे तर संन्यास दीक्षा गुरु करतात. म्हणजे गुरूंना इच्छा होते. आपले जे गुरु महाराज आहेत तर त्यांची वयाच्या 21व्या वर्षी जी आहे तर ती संन्यास दीक्षा झाली आहे. म्हणजे काय, की त्यांची तितकी प्रगती त्या आध्यात्मिक स्तरावर गेल्यानंतर गुरु स्वतः सांगतात की आता तुझी आपण दीक्षा करूया. मग आपले जे गुरु महाराज आहेत, हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज, ह्यांना स्वतः श्रील प्रभुपादांनी सांगितलं की आता तुझी आपण संन्यास दीक्षा करूया. तसं त्याच दिवशी म्हणजे हरिनाम दीक्षा झालेल्याच दिवशी थोडासा वेळ गेल्यानंतर भक्तिसिद्धांत सरस्वतींनी काय सांगितलं, की अभयची आता आपण ब्राह्मण दीक्षा ही करूया. म्हणजे ब्राह्मण वर्णाचे गुण ज्या व्यक्तीमध्ये असतात अशा व्यक्तीची ती दीक्षा होते. म्हणजे काय, की आत्मसंयम, त्यानंतर शांतीपूर्ण जो असतो तो व्यवहार किंवा आचरण असतं, पवित्रता असते, तपस्या असते, म्हणजे साधनेच्या दृष्टीने तपस्या असते ती. त्यानंतर सहिष्णुता असते, त्यानंतर जे सत्याचं म्हणजे सत्यानं आचरण ज्याचं असतं, त्यानंतर आणखी कोणता गुण आहे तर जो धार्मिकतेच्या स्तरावर असतो. त्यानंतर जो विज्ञान आणि ज्ञान यामध्ये पारंगत असतो. फरक काय आहे तर विज्ञान म्हणजे काय, जे काही शास्त्रामधून ज्ञान घेतले ते आपण
कृतीच्या स्तरावर आचरणात आणायचं, प्रत्यक्ष आचरणात आणून ते प्रयास करायचे, त्याला म्हणायचं विज्ञान. आणि ज्ञान म्हणजे काय, तर जे शास्त्रांचा आपण अभ्यास करतो, म्हणजे वेगवेगळे शास्त्र, भगवद्गीता, भागवत, असं ईशोपनिषद, आपण उपदेशामृत, हे सगळं जे अभ्यासतो त्याला म्हणायचं शास्त्रांचा अभ्यास. मग अशा सगळ्यामध्ये जो पारंगत असतो, तर त्याचे हे सगळे गुण भगवद्गीतेमध्ये 18.42 श्लोकात दिलेत पहा. हे ज्याच्यामध्ये असतात, साधारण गुरूंना ह्यासाठी जे पात्र वाटतात त्यांची ब्राह्मण दीक्षा होते. मग त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांनी ब्राह्मण दीक्षा केली. ह्याचं कारण काय होतं, तर गुरु जे असतात ते अंतर्यामी असतात, आपल्या शिष्याला जाणतात, आणि त्यामुळं त्यांनी जी आहे ती अभयची दुसरी दीक्षा आपण केली. मग आता त्यांनी नाव काय दिलं त्यांना, तर अभय नाव होतच, म्हणजे तर त्याच्या पुढे त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वतींनी काय शब्द जोडला, तर अरविंद. म्हणजे काय, कमळ. म्हणजे काय, तर चरण अरविंद, किंवा हे जे शब्द आहेत तर ते भगवान यांच्या चरण कमलांसाठी वापरतात. म्हणजे भगवान यांचे आता चरण अरविंद असं म्हटलं जातं, म्हणजे कमळासारखे नाजूक असे, अत्यंत सुकुमार असे, कोमल असे भगवान यांचे चरण कमल आहेत, आणि म्हणून त्यांना अरविंद असं म्हटलं जातं, किंवा चरणारविंद असं म्हटलं जातं. आणि म्हणून भगवान यांचे जे चरणारविंद आहेत, तर त्यांच्या चरण कमलांशी किंवा त्यांच्या चरणारविंदांशी राहणारा असा शिष्य असतो. गुरूंच्या माध्यमातून तो श्रीकृष्णांच्या चरण कमलांशी राहणारा असतो, आणि म्हणून असा सतत भगवानांच्या चरण कमलांशी राहणारा हा जो भक्त आहे आपला, तर त्याचं नाव त्यांनी काय ठेवलं, अभय चरणारविंद. आणि तेव्हा त्या दिवशीपासून जे श्रील प्रभुपाद आहेत त्यांचं नाव काय, जे दीक्षित नाव जे आहे तर ते काय झालं, अभय चरण अरविंद. मग अशा पद्धतीने त्यांची दुसरी दीक्षा झाली. आता इथे आपण भाग समजून घेऊया की ही ही जी आहे ती कृष्णांची एक प्रकारे लीलाच होती. कारण जे आहेत श्रील प्रभुपाद जे आहेत तर यांच्यासारखे जे उच्च कोटीचे भक्त असतात, तर ते गुरु म्हणजे ते गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आणि कृष्णांच्या कृपाछत्राखाली सदैव असतात, आणि त्यामुळं त्यांच्या जीवनात घडणाऱ्या ज्या घटना असतात ती म्हणजे प्रत्येक घटना म्हणजे कृष्ण कृपाच असते, आणि कृष्णांच्या इच्छेनुसारच घडत असते प्रत्येक भक्ताच्या जीवनातच. आणि अशा विशेष भक्तांच्या जीवनामध्ये तर प्रत्येक गोष्ट कृष्णांचं नियोजन असतं, आणि त्याची अनुभूती त्यांना येत असते. मात्र श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांनी हरिनाम दीक्षेची संस्कृती जी आहे ती म्हणजे करायला सुरुवात केली. का तर कलियुगामध्ये जे भक्त आहेत तर ते सगळे कसे असतील, गळ्यात कंठी घातलेली असेल, तिलक पण काय माहिती, ते पाखंडी असतील, मित्याचारी असतील, म्हणजे कलियुगी अशा भ्रष्ट लोकांचं युग आहे. आणि म्हणून हरिनाम दीक्षेच्या माध्यमातून आध्यात्मिक जीवनाचा आरंभ करण्यासाठी श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती हे पण उत्तम आचार्य आहेत गुरु शिष्य परंपरेतले, त्यांनी हरिनाम दीक्षा द्यायला सुरुवात केली. जेव्हा आपण हरिनाम दीक्षेच्या माध्यमातून आपली तपस्या जी आहे ती कठोर बनवू, एक उत्तम स्तरावर नेऊ, तेव्हा आपल्यामध्ये ब्राह्मण वर्णाचे गुण जे आहेत तर ते निर्माण होतील, आणि यासाठी प्रथम दीक्षा हरिनाम दीक्षा असते. पण अभय स्वतः म्हणजे जे होते ते भक्तच होते, आणि त्यांचे सगळे हे गुण आहेत ते हेरले होते त्यांच्या गुरूंनी, पारखलं होतं त्यांना, आणि म्हणून त्यांनी गुरूंना कसं असतं की ते कृष्णांचे प्रतिनिधी असतात आणि ते प्रामाणिक प्रतिनिधी असतात. त्यामुळं त्यांच्या आध्यात्मिक बलावर त्यांच्या इच्छेनुसार कुठल्याही भक्ताला ते स्वीकारतात, आणि कुठल्याही भक्ताला ते जर त्यांना योग्य वाटला भक्ती सेवेसाठी आणि शिष्यत्वाचे त्याच्यामध्ये सगळे गुण जर असले तर त्याला ते दीक्षा देखील देऊ शकतात. म्हणजे गुरूंना हे अधिकार असतात. आणि त्यामुळे त्यांनी त्यांना दुसरी दीक्षा जी आहे ती त्याच दिवशी देऊन टाकली. मग अशा पद्धतीने भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांनी जे श्रील प्रभुपाद आहेत, त्यांना ब्राह्मण दीक्षा देखील दिली, आणि त्यांचं नाव अभय चरण अरविंद असं ठेवलं. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, आता इथे आपण थोडासा भाग श्रील प्रभुपाद यांच्या व्यावहारिक जीवनाचा भाग आपण अभ्यासणार आहोत. तर आता कसं झालं
की खूप खूप प्रवास करून सगळीकडून म्हणजे त्यांनी औषधं पुरवायचं कंपनी सुरू केली होती, कारखाना. आणि त्या कारखान्याची जी कंपनी बनवली होती त्या माध्यमातून खूप ठिकाणी औषधं त्यांनी पुरवली होती. म्हणजे पुरवायचं त्यांचं जे काम होतं त्या माध्यमातून खूप ठिकाणची मग जी आहेत बिलं घेण्यासाठी त्यांना फिरायला लागायचं. आणि त्यामुळं ह्या सगळं जे होतं, तर ह्या सगळ्याचा परिणाम काय झाला, की खूप म्हणजे खूप त्यांची येणी म्हणजे जी आहे ती बाकी होती म्हणजे. आणि मग आता काय करायचं? मग अभय जे आहेत तर ते त्यांचे जे म्हणजे त्यांच्या वडिलांचे जे मित्र होते आणि त्यांचे पूर्वपरिचयाचे जे डॉक्टर होते कार्तिक बोस यांच्याकडे गेले. आणि मग त्यांनी असं ठरवलं, की आता आपण ह्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊया. मग आता इतकी सगळी येणी झाली होती, कर्ज म्हणजे जे होतं ते होतंच त्यांच्या डोक्यावर. ह्या फार्मास्युटिकल कंपनी म्हणजे औषध कारखान्याच्या माध्यमातून. मग अभयनी काय सांगितलं, की आपण काहीतरी ह्याच्यावर निर्णय घेऊ आणि मग की जेणेकरून दोघांना पण सोयीचं जाईल. मग त्यांनी काय केलं, जे डॉक्टर बोस आहेत, की जे डॉक्टर आहेत व्यवसायाने, तर त्यांना जी प्रयाग फार्मसी म्हणजेच त्यांचा प्रयागमधला औषधांचा कारखाना जो आहे, हं, तर ते सगळं त्यांना म्हणजे आता विकायचं ठरवलं, म्हणजे थोडक्यात त्यांच्या ताब्यात द्यायचं ठरवलं. म्हणजे त्यामुळं काय झालं, अभय जे आहेत ते कर्जमुक्त झाले. म्हणजे काय, की हे सगळं जे आहे, तर हे कशामुळे घडलं, तर खूप सारी देणी झाली म्हणजे. आणि त्याचबरोबर येणारी म्हणजे जी आवक आहे, म्हणजे ज्या ठिकाणी औषधं पुरवली त्यांच्याकडून त्यांची पैशांची जी आवक आहे तीच झाली नाही. आणि त्यामुळे बरीचशी बिलं म्हणजे जी वसूलच झाली नाहीत. अशा पद्धतीने अडचणी उभ्या राहिल्या. आणि म्हणून श्रील प्रभुपादांनी काय केलं, की ती कंपनी जी आहे त्याचं हस्तांतरण डॉक्टर बोस यांच्याकडे केलं. म्हणजे प्रयाग फार्मसी या नावाने, म्हणजे औषध कारखाना आजही प्रयागमध्ये आहे बरं का ती इमारत. तर तो जो कारखाना आहे, तर तो डॉक्टर बोस यांना त्यांनी देऊन टाकला. आणि अशा पद्धतीने अभय मग कर्जमुक्त झाली. म्हणजे जी कर्ज होती डोक्यावर साठलेली ती सगळी त्यांची जी आहेत ते निघून गेली. मग आता पुढे अडचण काय होती, तर आपलं जे उदरनिर्वाहाचं साधन होतं म्हणजे औषध कारखाना, तर हेच संपलं. म्हणजे पुन्हा बेरोजगारी आली, हो की नाही? म्हणजे पहा कशा कठीण परिस्थितीतून श्रील प्रभुपाद यांचा जो प्रवास आहे, जीवन प्रवास तो घडलाय. मग इथे पुन्हा प्रश्न आला, की आता रोजगाराचं साधन काय निर्माण करायचं? मग त्यांनी ठरवलं, आता आपण ह्याच्यापेक्षाही मोठी आणि ह्याच्यापेक्षाही चांगली आपली पुन्हा फॅक्टरी म्हणजे औषधाचा कारखाना आपलं स्वतःचं सुरू करू. पण तो कुठे सुरू करायचा? तर अलाहाबाद किंवा प्रयागपेक्षा अ, मोठं जे शहर आहे, तर अशा ठिकाणी जाऊन आपण सुरू करायचा. मग त्यांनी निर्णय घेतला, आता आपण मुंबईला जायचं. मग श्रील प्रभुपाद जे आहेत ते मुंबईला गेले. आता ते मुंबईला स्थायिक झाले. मग आता पुढे काय घडलं, तर आता व्यास पूजा जी आहे, हं, तर त्यावेळेची ही घटना आहे. म्हणजे ती फेब्रुवारी 25, 1935 साली घडली. मग आता त्यावेळेला काय घडलं, तर आता त्या दिवशी जे त्यांचे गुरु होते भक्तिसिद्धांत सरस्वती ह्यांचा 62वा वाढदिवस होता. आणि त्यावेळेला श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती जे होते, तर त्यांनी त्यांच्यावरती जे अभयचरण अरविंद म्हणजे श्रील प्रभुपाद आहेत, तर त्यांनी कविता लिहिली होती. आणि मग त्यात ती जी कविता आहे, तर ती खूप सुंदर होती. आणि मग ती कविता जी आहे ती त्यांना त्यांना पाठवली होती श्रील प्रभुपाद यांनी. मग आता ती कविता वाचल्यानंतर श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती खूप खूप आनंदी झाले. आणि त्यांनी काय केलं, की आपले जे जवळचे म्हणजे निकटचे सहकारी जे तिथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेले होते, असे जे पाहुणे मंडळींपैकी जे जवळचे सहकारी होते आध्यात्मिक स्तरावर म्हणजे जे चांगले उन्नत होते, त्यांना ती कविता दाखवली. श्रील भक्तिसिद्धांत सरस्वतींना ती खूप आवडली. आणि त्यांच्याविषयी एक लेख पण लिहिला होता त्यांनी. मग ते त्यांनी आपले जवळचे निकटचे सहकारी आहेत त्यांना दाखवलं. आणि मग त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, की जे काही अभय लिहील ते सगळं तुम्ही प्रकाशित करा. त्यांनी काय सांगितलं, ही जी कविता आहे आणि हा जो लेख आहे, तर तो तुम्ही त्या काळातलं त्यांचं खूप प्रसिद्ध असं पाक्षिक किंवा आपण मॅगझीन म्हणू होतं, किंवा पत्रिका म्हणतात त्याला. तर त्याचं नाव होतं, इंग्लिशमध्ये होतं, त्याचं नाव होतं दी हार्मोनिस्ट. सगळ्यांनी लक्षात ठेवूया. मग त्या म्हणजे त्या पाक्षिकामध्ये तुम्ही
अभय जे जे काही लिहिल ते सगळं संपादित करा, असं त्यांनी संपादकांना सांगितलं. म्हणजे गुरूंचा अशा पद्धतीने आपल्या शिष्यावर जो आहे तर तो ठाम विश्वास निर्माण होतो. अशा पद्धतीचं शिष्याचं कार्य असलं पाहिजे. म्हणजे व्यासपूजा म्हणजे काय, तर भक्तिसिद्धांत सरस्वती म्हणजे त्यांचे जे गुरु आहेत त्यांचा वाढदिवस. मग गुरूंच्या वाढदिवस जे असतात त्या दिवशी व्यासपूजा म्हणजे आपण व्यासदेव आहेत त्यांना सर्वश्रेष्ठ गुरु मानतो. मग त्यांच्या परंपरेतलेच आपले गुरु आहेत आणि त्यांच्या भूमिका जे आहेत त्या निभावणारे म्हणजे व्यासपदी असणारे किंवा व्यासपद भूषवणारे असे आपल्या जीवनात कोण असतात, तर आपले गुरु असतात. म्हणून त्या दिवशी व्यासपूजा केली जाते. गुरूंच्या चरणी आपलं जे प्रार्थना पुष्प आहे तर ते अर्पण केलं जातं. आजही आपण ऑनलाईन आपल्या गुरु महाराजांची जेव्हा व्यासपूजा असते, श्रील प्रभुपादांची व्यासपूजा असते, तेव्हा ऑनलाईन ऑफरिंग दिलं जातं पहा, भक्त देतात पहा. आता यावर्षी जेव्हा असेल तेव्हा सर्वांनी म्हणजे द्यायला ऑनलाईन जे आहे ऑफरिंग द्यायला यायचा प्रयत्न करूया. आपण ते लिहायचं आधी आणि ते ऑफरिंग म्हणजे पुष्पांजली असते ते गुरूंच्या फोटोला आपण अर्पण करायची पहा. तर अशा पद्धतीनं आपण प्रयत्न करू शकतो पहा. म्हणजे एप्रिलमध्ये साधारण आपले जे गुरु महाराज आहेत तर त्यांची व्यासपूजा असते. मग त्यावेळेला आपल्याकडे समजा गुरूंचा एखादा फोटो असेल तर त्याला आपण पुष्पांजली देऊ शकतो है ना, आपल्या घरी पण. आणि श्रील प्रभुपादांचा त्यानंतर असतो. म्हणजे तर मग त्यावेळेला आपल्याला मंदिराकडून माहिती पण येते, मग तेव्हा आपण पुष्पांजली द्यायला ऑनलाईन उपस्थित राहायचं. आपल्याकडे फोटो असतो, फोटोला आपण पुष्पांजली देऊ शकतो. त्यांचा मंत्र म्हणायचा, प्रार्थना करायची त्यांना, आणि आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आणि त्यांना प्रणाम करायचा. आपण स्त्रिया असू तर आपण पंचांग प्रणाम करायचा, प्रभूजींनी दंडवत प्रणाम करायचा. अशा पद्धतीने आपण गुरूंना पुष्पांजली ही निश्चित द्यायची पहा. मग अशा पद्धतीने गुरूंचा सन्मान केला जातो व्यासपूजे दिवशी. सगळे जे शिष्य असतात ते गुरूंची स्तुती करतात, त्यांच्या कार्याची गाथा जी आहे ती सांगतात. म्हणजे काय की आपल्याला गुरूंना जे आहे तर त्यांना आपला कृतज्ञता भाव जो आहे तो व्यक्त करून दाखवायचा तो दिवस म्हणजे व्यासपूजा. म्हणजे गुरूंचं जे कार्य आहे, गुरूंची जी गाथा आहे किंवा गुरूंचं जे सेवा कार्य आहे तर त्याचं गुणगान, त्याचं गौरव आपण करत असतो. म्हणजे जर गुरूंचं गुणगान केलं तर निश्चितच कृष्ण आनंदी होतात, हो की नाही. आणि यासाठी व्यासपूजा जी आहे ती संपन्न करतात. म्हणजे व्यासपूजेचं हे महत्व आहे. मग आता जे शिलप्रभुपाद आहेत तर त्यांनी तर इतकं उत्तम म्हणजे भूमिका बजावली होती की त्यांनी गुरूंसाठी कविताच लिहिली आणि आपल्या जीवनात त्यांचं महत्व कसं आहे या संदर्भात त्यांनी एक म्हणजे निबंध सारखा असा एक लेख लिहिला आणि ते वाचून इतके आनंदी झाले गुरु. मग जर गुरु खुश तर कृष्ण खुश, हो की नाही, गुरु आनंदी तर कृष्ण आनंदी. अशा पद्धतीने जे शिलप्रभुपाद आहेत तर त्यांच्यावर भक्तिसिद्धांत सरस्वती यांची कृपा झाली. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या स्लाइडवर. हा आता जुलै 1935 मधला हा प्रसंग आहे. मग भक्तिसिद्धांत सरस्वती जे आहेत म्हणजे त्यांचे गुरु जे आहेत तिथे चित्रात पहा. तर हे जे आहेत तर ते मुंबईमधलं जे गौडीय मठाचं केंद्र होतं तर तिथे कृष्णांची जी मूर्ती आहे म्हणजे कृष्णांचं अर्चविग्रह आहे तर त्याची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापन म्हणून तर ते करण्यासाठी आले होते. मग तिथे भक्ती सारंग जे स्वामी होते, एक भक्त आहेत ते, म्हणजे एक शिष्य आहेत थोडक्यात भक्ती सिद्धांत सरस्वतींच्या अनेक शिष्यांपैकी. तर तिथे ते होते. तर त्यांनी विचारलं की अभय असा मठापासून वेगळा का राहतो? म्हणजे मठाचं कार्य करायला म्हणजे तो खरं तर मठात ते येऊन राहायला पाहिजे ना, तुमचे शिष्य आहेत म्हटल्यावर. मग तो असा वेगळा का राहतो? म्हणजे तो खरं तर या मुंबईचं जे हे केंद्र आहे आपलं गौडी मठाचं त्याचा तो अध्यक्ष असला पाहिजे असं ते म्हणाले भक्ती सारंग स्वामी. मग त्यावेळेला भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी उत्तर दिलं की तो बाहेर राहतोय मठापासून आणि म्हणजे तुमच्यापासून तो वेगळा राहतोय हेच योग्य आहे. आणि हे काय योग्य आहे, तर योग्य वेळ आल्यानंतर काय करेल, तर त्यावेळेला तो स्वतःच सगळं करेल. आणि त्यामुळे तुम्ही बिलकुल त्यांची शिफारस करू नका. तुम्हाला त्यांची शिफारस करायची काही गरज नाहीये. तो जो वेगळा राहतोय बाहेर तेच योग्य आहे. म्हणजे आपल्या मठापासून तुम्हा सगळ्यांपासून तो वेगळा राहतोय तेच बरोबर आहे, त्याच्यासाठी ते उत्तम आहे. आणि योग्य वेळ आली की तो त्याचं म्हणजे तो आपण होऊन सर्व काही
हे कार्य करणार आहे. म्हणजे हे गुरूंचं भाकीत होतं श्रील प्रभुपादांच्या विषयी. म्हणजे गुरु कसे असतात, तर असे अंतर्यामी असतात, ते आपल्या भक्तांचं सगळं काही जाणत असतात. आणि असे जे गुरु असतात ते त्यांचं जे कार्य आहे ते जाणत असल्यामुळं म्हणजे त्यांना म्हणजे तो जो शिष्य आहे तर तो प्रिय असतो, की जेणेकरून त्याला कसं आपल्याला आध्यात्मिक मार्गावर लवकरात लवकर किंवा शीघ्रातिशीघ्र पुढे नेता येईल असं त्यांचं कार्य असतं. मग आता त्यावेळेला काय प्रसंग घडला, की राधाकुंड जे आहे म्हणजे वृंदावनमधील जे राधाकुंड आहे, तर तिथे एकदा भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर ते गेले होते. म्हणजे असं तीर्थाटनासाठी आता गुरु महाराज हे जातच असतात नेहमी, किंवा जे आचार्य परंपरेतले गुरु आहेत ते प्रचार करणं आणि प्रसार करणं हेच त्यांच्या जीवनाचं एका म्हणजे एक परिव्रजकाचार्याचं कार्य काय असतं, तर भगवान यांची जी यशोगाथा आहे त्याचा आणि भगवान यांची जी वाणी आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करणं. मग असंच ते भ्रमंतीसाठी वृंदावनला गेले होते 1935 सालच्या नोव्हेंबरमध्ये. हा वेगळा प्रसंग आहे बरं का. हा मुंबईतला प्रसंग घडलेला आपण आता अभ्यासला. तर आता हा वृंदावन मधला प्रसंग आहे. तर राधाकुंड जे आहे तर ते इथे चित्रात पहा दिसतंय, हे राधाकुंड आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. तर तिथे श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते देखील आता गुरूंचं साधारण जिथे भ्रमण असतं तिथं त्यांचे शिष्य जात असतात, त्यांच्यासोबत त्यांचा संग मिळावा, त्यांची सेवा करायला मिळावी. मग अशी संधी श्रील प्रभुपाद सोडत नसत. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा ते जात असत. मग नोव्हेंबर 1935 साली काय झालं, राधाकुंडमध्ये सकाळच्या वेळी म्हणजे ते भ्रमण करत होते, त्याच्या किनाऱ्यापासून जात होते चर्चा करत आध्यात्मिक विषयावर. असे विविध विषय जे असतात ते भक्ती सिद्धांत सरस्वती अभयशी चर्चा करायचे. मग त्यांनी काय सांगितलं 1935 साली, की अभय, तुझ्याकडे जर पैसे आले तर तू काय कर, पुस्तकं छाप, असं सांगितलं. मग आता त्यांचा जो उपदेश होता तो तंतोतंत पाळला पाहिजे प्रभुपादांनी. त्यांच्याकडे जेव्हा पैसे यायचे तेव्हा ते म्हणजे स्वतःला भोजन पण मिळाले की नाही ह्याची पर्वा करत नसत, तर ते काय करत असत, सर्वात पहिल्यांदा ते प्रकाशित करत असत. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं कार्य घडलं. तर ते आता आपण पुढं त्यांच्या चरित्रात पाहणार आहोत. मग आता श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती आहे तर त्यांनी खूप म्हणजे खूप गंभीरपणे आणि श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्याशी त्यांचं म्हणजे खूप एक शिष्य म्हणून खूप जवळचं असं नातं म्हणू आपण, किंवा गुरु शिष्यांचं जे एक उत्तम नातं असतं असं प्रस्थापितच झालेलं असतं. मग त्या माध्यमातून खूप अत्यंत गंभीरपणे आपल्या शिष्याशीच चर्चा करत असतात गुरु नेहमी. आणि गुरूंची प्रत्येक गोष्ट आपण जी आहे प्रत्येक शब्द शब्द आपण अगदी कान देऊन ऐकला पाहिजे. आणि तसंच्या तसं आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रत्येक शिष्याचा हाच भाव असतो. आणि श्रील प्रभुपाद तर असे उत्तम शिष्य होते म्हटल्यावरती त्यांच्याशी जे काय बोलतायत ते त्यांनी आता ऐकलं गंभीरपणे. मग ते काय सांगत होते, तर त्यांनी सांगितलं आग ज्वालिबे म्हणजे काय, तर आग लागेल. आणि काय होईल, एक दिवशी हे गौडीय मठ जे आहेत कलकत्त्याचे, म्हणजे जे श्रील प्रभुपादांचे म्हणजे जे गुरुबंधू तिथे आहेत सगळे गौडीय मठामध्ये वेगवेगळे जे आहेत, श्रीधर श्रीधर महाराज आहेत किंवा भक्ती सारंग स्वामी असे वेगवेगळे होते. तर हे सगळे केशव महाराज आहेत, हे सगळे होते. तर असे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची भक्त विखुरलेले होते. मग कलकत्त्यामध्ये काय होईल, गौडीय मठामध्ये आग लागेल आणि त्यामध्ये काय होईल, ही सगळी म्हणजे गौडीय मठ जी आहे तर मठांची जी स्थापना त्यांनी केली होती, तर हे जे सगळं संघटन आहे तर हे सगळं नष्ट होऊन जाईल आणि सगळे हे भक्त आहेत ते विखरून जातील. म्हणजे हे जे काही त्यांनी कार्य उभा केलं होतं, म्हणजे इतके सगळे मठ उभे केले होते आणि हे सगळं जे कार्य आहे तर ते सगळं जे आहे तर ते नष्ट होऊन जाईल. अशा पद्धतीने त्यांनी आधीच भाकीत करून ठेवलं होतं श्रील प्रभुपादांच्याकडून. आता ते बंगाली भाषेत आहेत, म्हणजे त्यांचे उद्गार आहेत म्हणून त्याला काय म्हटले, आग ज्वालिबे म्हणजे आग लागेल, हे सगळं नष्ट होईल, हे सगळे मठ आणि हे सगळं असं त्यांनी एक अचानकपणे म्हणजे वृंदावन मधल्या राधाकुंडाच्या किनाऱ्यावरून तटावरून फिरत जात असताना अभय चरण अरविंद जे आहेत म्हणजे श्रील प्रभुपाद यांना सांगितलं. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या आपण स्लाइडवर जाऊ. मग आता श्रील प्रभुपाद जे आहेत ना तर त्यांना म्हणजे एक उत्तम शिष्य म्हणून आपण कसं पाहू शकतो, हे या प्रसंगातून आपण आता अभ्यासायचं, की श्रील प्रभुपाद काय म्हणतात, की मी कधीही माझ्या गुरूंना म्हणजे म्हणजे कुठला प्रश्न जो आहे
तर तो विचारलाच नाही. आणि जर मी विचारला तर कुठला विचारला म्हणजे मी कधीच कुठल्या गुरूंना एक प्रश्न सोडून कुठला प्रश्नच नाही विचारला. मग तो कुठला प्रश्न होता? तर मी तुमची सेवा कशी बरं करू शकतो? म्हणजे गुरूंना भेटल्यावर आपला पहिला प्रश्न काय पाहिजे? मी आपली सेवा कशी बरं करू शकेन? म्हणजे किंवा माझ्यासाठी काय सेवा आहे? असं आपण विचारलं पाहिजे. म्हणजे आपण कुठल्या मंदिरात जातो, हं, किंवा आपण सर्व भक्तांसोबत असतो, तेव्हा आपल्यापेक्षा जे उन्नत भक्त आहेत, आपले शिक्षागुरू आहेत, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं किंवा जे आपल्याला मार्गदर्शन करत असतात, मग त्यांच्या समोर जेव्हा आपण असतो, तेव्हा आपल्यामधला उत्तम शिष्यभाव कसा जो आहे, तर तो कसा असला पाहिजे? तर मी आपल्यासाठी काय बरं सेवा करू शकतो? किंवा माझ्यासाठी काय सेवा आहे बरं? असं आपण विचारलं पाहिजे. मग हे आपण श्रील प्रभुपादांच्या ह्या म्हणजे शिष्य जीवनातली जी वाटचाल आहे त्याच्यातून हा भाग आपण शिकू शकतो पहा. मग 2 आठवड्यांनी आणि हे त्यांनी पत्राच्या माध्यमातून विचारलं. जितकं गंभीर त्यांचं वाक्य सगळं त्यांनी ऐकलं. पण श्रील प्रभुपादांनी कुठली प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी काय केलं, त्यांना पत्राच्या माध्यमातून तेव्हा पत्र लेखन व्हायचं. तेव्हा काही टेलिफोन किंवा मोबाईल असे नव्हते. मग त्यांना म्हणजे फोन केला किंवा असं काही नाही होतं ना. इतकं काही सोशल मीडिया तेव्हा प्रगत नव्हतं. मग त्यांनी पत्र लिहिलं. आजकाल आता पत्र सुद्धा दुर्मिळ झाले आपल्यासाठी, हो की नाही? मग त्यांनी श्रील प्रभुपाद जे आहेत, तर त्यांनी आपल्या गुरूंना पत्र लिहिलं आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं, की मी म्हणजे कशाप्रकारे तुमची सेवा करू शकतो? किंवा माझ्यासाठी काय सेवा आहे? असं विचारलं. मग तेव्हा 2 आठवड्यानंतर अभयना त्यांच्या गुरु महाराजांचं म्हणजे भक्तिसिद्धांत सरस्वती स्वामी महाराजांचं पत्र आलं. मग त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं, की मला पूर्ण विश्वास आहे, की तू इंग्लिशमध्ये आपले विचार जे आहेत, तर ते सगळे लोकांसमोर मांडू शकशील, वादविवाद करू शकशील. आणि अशा लोकांपर्यंत तू पोहोचवू शकशील, की ज्यांना कृष्ण भक्तीचं विज्ञान नाही माहिती आहे किंवा कृष्ण भक्ती माहिती नाहीये किंवा कृष्ण माहिती नाहीये. अशा लोकांपर्यंत हे चैतन्य महाप्रभूंची जी ही शिकवण आहे किंवा वेदांचं हे जे गूढ ज्ञान आहे किंवा कृष्ण भक्तीचं जे विज्ञान आहे, ते तू पोहोचवू शकशील, असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्यामुळं तुझ्यासाठी खूप छान असा श्रोतावर्ग निर्माण होईल आणि तू अशा पद्धतीचं कार्य कर. म्हणजे मला काय वाटतं, की तू स्वतःला एक उत्तम वक्ता आणि तो कसा इंग्लिश वक्ता म्हणून स्वतःला लोकांसमोर प्रस्तुत करायला सुरुवात कर. आणि तू काय कर, तर तू जे चैतन्य महाप्रभू आहेत, तर त्यांची शिकवण जी आहे, तर ती संपूर्ण विश्वामध्ये जे आहे, तर त्याचा प्रचार प्रसार करायचं कार्य जे आहे, तर तू सुरू कर. अशा पद्धतीने त्यांनी जे पहिल्या भेटीत सांगितलं होतं, तर तेच म्हणजे जे आहे, तर तीच त्यांची जी आज्ञा आहे, तर ती श्रील प्रभुपादांना पत्राच्या माध्यमातून दिली. म्हणजे पहा, गुरूंची जी पारख असते ती आपल्या शिष्याविषयी कशी असते, प्रथम दृष्टीतूनच ते आपल्या शिष्याला पारखत असतात. मग श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतींनी अशा पद्धतीचं त्यांना मार्गदर्शन केलं. आणि मग जानेवारी 1ला 1937 साली जे आहे, तर त्यांचा गोलोक वृंदावनचा जो प्रवास आहे, तर त्या प्रवासासाठी ते परतले. म्हणजेच ते गोलोक वृंदावनवासी झाले. मग आता आपण पुढे जाऊया. मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. हां. आता जसं भक्तिसिद्धांत सरस्वती जे आहेत, तर त्यांनी आधीच भाकीत करून ठेवलेलं होतं श्रील प्रभुपाद यांच्याकडे. आग ज्वाली तर त्यानुसार काय घडलं, तर अचानक एक दिवस गौडीय मठाला आग लागली. आणि भक्तिसिद्धांत सरस्वतींनी सांगितलं होतं, की गौडीय मठ जो आहे, तर त्याचं जे काही प्रशासन आहे ते चालवण्यासाठी तिथं 12 सदस्यांची नियुक्ती करा. म्हणजे त्याला आपण म्हणू की 12 सदस्यांचं एक बोर्ड नियुक्त करा. म्हणजे त्याला गव्हर्निंग बॉडी असं म्हणतात, हो ना? तर अशा पद्धतीची म्हणजे जे आहे अधिकारी, म्हणजे कार्यकारी अधिकारी असं जे मंडळ असतं, तर त्याची स्थापना करा, असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्यांची जी ही सूचना आहे, किंवा त्यांचा जो हा उपदेश आहे, तर तो त्यांच्या भक्तांनी आचरणातच आणला नाही. आणि मग त्यांनी काय केलं, की त्यांच्यापैकीच एक जण जो होता,
तर म्हणजे त्यांच्यापैकी जो एक जण होता त्याला काय वाटलं की नाही नाही, हे सगळं जे आहे ते माझ्या ताब्यात आलं पाहिजे. आणि ह्या सगळ्याचा उत्तराधिकारी मी असलं पाहिजे. हा. आणि अशा पद्धतीचं भक्तांमध्ये काय झालं, म्हणजे जे भक्ती सिद्धांत सरस्वती आहे त्यांच्या भक्तांमध्ये भांडणं जुंपली. म्हणजे काय, की कोणत्याही एका भक्तानी म्हणजे ह्या सगळ्या मठाचं जे काही आहे प्रशासन हे चालवू नये, तर 12 लोकांची कार्यकारी मंडळ म्हणून नेमणूक करावी आणि मग त्यानुसार ते कार्य चालावं. आणि अशा पद्धतीचं जे कार्य आहे तर ते त्यांना अपेक्षित होतं. पण गुरूंचा हा निर्णय जो आहे त्यांच्या शिष्याने डावलला, गुरु आज्ञेचा अवमान केला. म्हणजे तिसरा जो नामअपराध आहे आपण अभ्यासतो, की गुरूंची अवज्ञा करणे, आणि गुरूंना सामान्य मनुष्य समजणे, असंच झालं ना हे. आणि त्यामुळं गुरूंची अवज्ञा केल्यामुळं केवढ्या मोठ्या प्रसंगाला त्यांना सामोरं जायला लागलं पहा. म्हणजे ते आपापसातच भांडत राहिले आणि त्या केस अजूनही चालू आहेत. आणि त्यामुळं मठाला तर आग लागलीच, पण पूर्ण गौडीय मठाचं जे कार्य होतं, म्हणजे 64 आणि त्याही पेक्षा जास्त मठ जे आहेत, गौडीय मठ त्यांनी स्थापन केले होते त्या काळामध्ये. आणि इतकं मोठ्या प्रमाणावरचं कार्य उभं केलं होतं भक्ती सिद्धांत सरस्वतींनी. आणि हे सगळं कार्य ते धुळीला मिळालं त्यांच्या म्हणजे जे शिष्याने, कारण ते आपापसातच भांडले शिष्य उत्तराधिकारासाठी. आणि त्यामुळे काय झालं, की त्यांच्यामध्ये ही सगळी जी भांडणं आहेत ती इतकी विकोपाला गेली, की ती केस जी आहे तर ती म्हणजे ती भांडणाच्या माध्यमातून तो खटला चालला आणि ती जी केस आहे तर ती कोर्टामध्ये गेली आणि अजूनही ते खटले चालूच आहेत पहा. मग हे सगळं जे भाकीत होतं ते आधीच जे आहे ते भक्तिसिद्धांत सरस्वतींनी करून ठेवलं होतं. आणि मग आता श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी हे घडताना प्रत्यक्ष पाहिलं. मग आता त्यांचं जो म्हणजे मुंबईमध्ये जे घर होतं ना, तर तिथून म्हणजे ते सीता कांता बॅनर्जी जे आहेत, तर त्यांची जी म्हणजे त्यांचं जे घर होतं तिथे भाड्याने राहायचे. तिथल्या म्हणजे ती चाळवजच त्यांचं घर होतं आणि तिथं 6 नंबरच्या रूममध्ये ते राहायचे. मग तिथे काय केलं त्यांनी, की त्या आपल्या घरात राहत असताना त्यांनी मुंबईचं जे आपलं घर होतं तिथं राहत असताना त्यांनी बॅक टू गॉड हेड नावाचं एक पत्रिका, म्हणजे एक त्यांचं एक हस्तलिखित जे आहे तर ते त्यांनी सुरुवात केली. आणि मग त्याच्यावरती त्यांनी जे आहे तर तो असा खूप छान असं त्याच्यावर आकर्षक असं एक म्हणजे त्यांचं जे आपण म्हणू मोटो किंवा लोगो म्हणतो ना, तर अशा पद्धतीनं की काय की म्हणजे त्यांचं ब्रीद वाक्य आहे तर ते छापलं. आणि म्हणजे काय की जिथे तिथे काय आहे तर सर्वव्यापी असे भगवान आहेत. आणि जर भगवान म्हणजे जर नसतील तर त्या जीवनाला काही अर्थच नाही, असा त्याचा मतितार्थ होता. तर गॉडहेड म्हणजे बॅक टू गॉडहेड किंवा गॉडहेड मॅगझिन असं म्हटलं जातं भक्तांमध्ये त्यांना. म्हणजे पूर्ण नाव कधी कधी सगळे भक्त म्हणत नाहीत. आता इस्कॉन मध्ये साधारण कसं गॉड हेड असं म्हणतात, म्हणजे आपण ओळखायचं की बॅक टू गॉड हेड हे त्या मॅगझिनचं नाव आहे. तर असं जे बॅक टू गॉड हेड मॅगझिन आहे, तर त्याचं ब्रीद वाक्य म्हणजे ते मराठीतून पण आहे बरं का. आणि अजूनही ते सुरू आहे आपल्या जवळच्या मंदिरामध्ये. आपण जर विचारलं तर त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला मिळतं. वर्षाचं असतं ते रजिस्ट्रेशन. ती आपण जर रक्कम भरली तर आपल्याला ते मराठीतून पण मिळतं, सगळ्या भाषांमधून आहे. तर त्याच्यावर खूप छान ब्रीदवाक्य होतं. इंग्लिशमध्ये असल्यामुळे ते ब्रीदवाक्य काय होतं, गॉड हेड इज लाईट आणि नेझन्स इज डार्कनेस. सगळ्यांनी लक्षात ठेवूया, पुढे जाऊन आपण दीक्षेसाठी जेव्हा जाऊ तेव्हा बॅक टू गॉड हेडच्या म्हणजे वरती लिहिलेलं काय होतं ब्रीदवाक्य असं विचारतात हा कधी कधी. तर त्या दृष्टीने आपण लक्षात ठेवूया, म्हणजे वेअर देअर इज गॉड हेड देअर इज नो नेझन्स, अशा पद्धतीचं ते वाक्य होतं. म्हणजे काय की अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद यांनी आपलं जे आध्यात्मिक कार्य आहे त्याचा प्रारंभ करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी सर्वात प्रथम काय केलं, आता आपल्याला जे काही आध्यात्मिक प्रचार प्रसार आपल्याला गुरूंनी करायला सांगितलाय, मग त्याची सुरुवात म्हणून त्यांनी काय केलं, एक छोटस असं
पाक्षिक आपण म्हणू किंवा पत्रिका, की जी आठवड्याला, महिन्याला अशा पद्धतीनं प्रसिद्ध होत असते. म्हणजे असे निकष असतात की महिन्यानी प्रसिद्ध होईल, आठवड्याने. असं त्यांनी बॅक टू गॉड हेड नावाचं पाक्षिक जे आहे ते सुरू केलं. दुर्दैवानं काय झालं, भारतामध्ये त्याला इतका, म्हणजे त्यांना ते करण्यासाठी इतका, म्हणजे इतका खटाटोप करायला लागायचा की पैसेही नसत, आणि असे भक्तही नव्हते त्यांच्या हाताशी. आणि त्यामध्ये ते स्वतःच लिखाण करायचे, स्वतःच टाईप करायचे, आणि प्रकाशन करायला सुद्धा स्वतःच घेऊन जायचे, आणि स्वतःच त्याचं वितरण करायचे, म्हणजे सगळं काही स्वतः करायचे असं. आणि एवढं करून ते प्रकाशनासाठी पैसे वेळेवर मिळतील किंवा उपलब्ध होतील असं नसायचं. इतकी म्हणजे तंगी असायची. पण जेव्हा श्रील प्रभुपाद अमेरिकेला गेले, तेव्हा त्यांच्या शिष्यांनी काय केलं, ते अनेक भाषांमध्ये भाषांतरित केलं. आणि आज तागायत म्हणजे सर्व भाषांमध्ये हे बॅक टू गॉड हेड जे मॅगझिन आहे, तर त्याचं वितरण जे आहे ते म्हणजे अगदी पूर्ण जगभर सुरू आहे पहा. मग असं गुरूंचं कार्य असतं. आणि गुरूंचे शिष्य काय करतात, अशा गुरु कार्यामध्ये ते मदत करत असतात, आपला सहभाग म्हणजे तो नोंदवत असतात. म्हणजे आपल्याला गुरु कार्यामध्ये मी सहभागी होईन, किंवा गुरु कार्यामध्ये, गुरुसेवेमध्ये मी माझा सहभाग देईन, अशा पद्धतीची प्रतिज्ञा करायची असते पहा. आपली दीक्षा असते तेव्हा हेच तर कार्य असतं एका शिष्याचं, की गुरु कार्यामध्ये, गुरु सेवेमध्ये मी माझा हातभार लावेन, मी माझ्या परीने जितकी जमते तेवढी मी सेवा करायचा प्रयत्न करेन. म्हणजे तिथे प्रतिज्ञा घेतल्या जातात दीक्षेच्या वेळी, की मी 16 माळा जप करेन, कमीत कमी दररोज मी 16 माळा जप करेन, 4 नियामक तत्वांचं पालन करेन. त्याचबरोबर गुरु कार्यामध्ये मी सहभाग नोंदवेन, गुरु सेवेमध्ये मी जास्तीत जास्त माझी सेवा द्यायचा माझ्या परीने प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीचं आपण प्रतिज्ञा घेतो. मग जेव्हा प्रतिज्ञा घेतलेला एक शिष्य असतो, प्रतिज्ञाबद्ध शिष्य असतो, तो काय करतो, आपण जे काही गुरूंना सांगितलंय मग ते आचरणात आणणं आवश्यक आहे. मग तशा पद्धतीचं त्याचं कार्य घडत असतं. म्हणून दीक्षित भक्त जे आहेत, किंवा ज्यांची दीक्षा पण नाही झाली, पण एक शिष्य म्हणून ज्यांना स्वीकारलंय आपल्या जीवनामध्ये, श्रील प्रभुपाद जे आहेत ते इस्कॉनच्या माध्यमातून आले, म्हणजे त्यांनी आपल्याला स्वीकारले, त्यांच्या हृदयातून कृपा आपल्यापर्यंत पोहोचली आहे. दीक्षा हा बाह्य उपचार असतो, तो प्रत्येकाच्या जीवनात योग्य वेळ आल्यावर तो होणार असतो. पण श्रील प्रभुपाद यांनी काय केलंय, आपलं जे भविष्य आहे तेच बदलून टाकले आपल्यापर्यंत, म्हणजे आपल्या हृदयापर्यंत त्यांच्याकडून ती कृपा आली. आणि ती जी कृपा आहे, तर ती आपण म्हणजे जी आहे तर ती भरभरून येते, तर ती घेण्यापासून आपण वंचित नाही राहायचं. तर श्रील प्रभुपादांनी जे केलं त्यांच्या जीवनामध्ये, गुरु आज्ञेचं तंतोतंत पालन, आणि गुरु कार्यासाठी नेहमी कटिबद्ध, अशा पद्धतीचं आपलं कार्य असलं पाहिजे. मग गुरु योग्य वेळी आपल्या जीवनात येतात, योग्य ते आपल्यासाठी, आणि आपल्याला बाह्य उपचार जो आहे दीक्षेचा, तर तो होतो आपल्या बाबतीत, आणि ती मिळते. तर त्यामुळं आपण सर्वांचे भक्त म्हणून प्रयत्न काय असले पाहिजे, की मी कशा पद्धतीने गुरूंची सेवा करेन. म्हणजे आपल्यामध्ये चढाओढ असली पाहिजे. आपल्या सेक्शनच्या मीटिंग असतात तेव्हा, की मला कुठली सेवा मिळेल, मी कुठली सेवा करेन, आणि मला कशी सेवा मिळेल, आणि मग अजून मी जास्त कशी सेवा करेन, अशा पद्धतीचं आपल्याला मध्ये जो भाव आहे, शिष्यत्व भाव जो आहे तो असा रुजतो. म्हणजे शिष्यत्व, खरं शिष्यत्व म्हणू आपण, कसं असतं, तर ज्याला जास्तीत जास्त मी गुरुसेवेत कसा येईन, मी जास्तीत जास्त गुरूंची सेवा कशी करेन, आणि गुरु कुणाची सेवा करायला सांगतात, कृष्णांची, स्वतःची थोडीच सांगतात ते, हो की नाही. गुरूंना काय आवडतं, कृष्ण सेवेत जास्तीत जास्त कशा पद्धतीने माझा हा शिष्य जो आहे तर तो स्वतःला समर्पित करेल. मग असा शिष्य की जो सदैव तत्पर असतो गुरुसेवेसाठी, कृष्ण सेवेसाठी, गुरूंची आज्ञा पालन करण्यात अत्यंत तत्परतेनं जो सहभागी होतो, आणि अत्यंत तत्परतेनं प्रत्येक वेळी प्रत्येक गुरूंची आज्ञा जी आहे त्याचं पालन करतो, आणि जे जसं सांगितलंय तसं, तर अशा पद्धतीने जो पालन करतो, तर म्हणजे असं जेव्हा आचरण त्याच्याकडून होतं, तर त्यावेळेला जे आहे तर ती शिष्यत्व, म्हणजे शिष्यत्व भाव जो आहे तर तो आपल्यामध्ये उतरलेला असतो, असं आपण प्रत्येकाने समजूया. जर आपल्याला असं वाटत नसेल तर आपण अजूनही भोग प्रवृत्तीमध्येच गुंतून पडलेलो आहोत. जर आपल्याला असं वाटलं की नाही नाही, मला गुरूंना मी जे आहे तर त्यांना हे वचन दिलंय, श्रील प्रभुपादांच्या माध्यम, म्हणजे श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून हे मला सगळं ज्ञान माझ्यापर्यंत पोहोचलं. मग माझं कार्य आहे की मला मिळालेलं ज्ञान जे आहे तर ते इतर भक्तांपर्यंत, इतर भौतिक क्लेशामध्ये असलेल्या लोकांपर्यंत पोहोचवणं, आणि अशा पद्धतीनं मी गुरुकार्यामध्ये मदत करणं,
किंवा माझा जो काही खारीचा वाटा उचलणं, तर हे माझं कार्य आहे. मग असं जेव्हा वाटायला लागतं, तेव्हा तो शिष्यत्व भाव. अन्यथा अ, असं जर वाटत नसेल आणि फक्त आपण येतोय, कथा ऐकतोय, निघून जातोय, तर हा शिष्यभाव नाही. शिष्यभाव आचरणातून दिसला पाहिजे. म्हणजे कसं, की मी कशा पद्धतीने गुरूंची सेवा करेन, मी कशी माझे शिक्षा गुरु सांगतील जे काही माझ्यापेक्षा उन्नत साधक आहेत, जे काही आहेत किंवा जे सेवा देतात माझ्याकडे किंवा जे माझ्यापर्यंत सेवा पोहोचवतात, त्यांच्या आज्ञेचं पालन करेन. त्यांनी जे मार्गदर्शन केलंय त्याचं मी पालन करेन. मग हा शिष्यत्व भाव आहे. म्हणजे तुमचं समर्पण शिष्य म्हणून कधी कळतं, जेव्हा तंतोतंत आणि जसंच्या तसं आज्ञापालन व्हायला लागतं किंवा मी त्यांचा सन्मान करेन, त्यांच्याशी मी खूप कृतज्ञतापूर्वक बोलेन. यात्रेमध्ये आपण भेटतो, आपण मंदिरामध्ये भेटतो, हो की नाही? अशा ठिकाणी किंवा वेगवेगळ्या उत्सवांना भेटतो. मग आपल्यापेक्षा उन्नत भक्तांशी आपले जे शिक्षा गुरु आहेत किंवा आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी आपण आपलं बोलणं कसं आहे, आपला व्यवहार कसा आहे, हं? किंवा आपल्यामध्ये कोणते गुण आहेत, की जे भक्तांना आकर्षित करतात. तर अशा पद्धतीचं सगळं जे आहे, पारख जी आहे, तर ते कृष्ण करत असतात. म्हणजे कृष्ण आपल्याकडे कधी आकर्षित होतील, जर आपला इतर भक्तांशी असलेला व्यवहार आणि आपल्यामध्ये असे उत्तम गुण शिष्यत्वाचे जर अंगी आलेले असतील, तर कृष्ण आपल्याकडे आकर्षित होत असतात. कृष्ण ह्या गुणांनी आकर्षित होतात. कृष्ण कुठल्या भौतिक गुणांनी, माझ्याकडे किती संपत्ती आहे, माझ्याकडे किती बँक बॅलन्स आहे, मग मी कशा सुंदर पदव्या संपादन केलेल्या आहेत, तर ह्याचा काही उपयोग नसतो. ह्या ह्या काही म्हणजे इथे महत्त्व नसतं त्यांना. तर कृष्ण काय पाहतात, की तुम्ही तुमच्या संपर्कात असलेल्या दुसऱ्या भक्ताशी, मग तो कुणीही असेल, तुमचा सहपाठी भक्त असेल, तुमच्यापेक्षा उन्नत साधक असेल, की जो तुम्हाला मार्गदर्शन करतोय, की शिक्षा गुरु असेल, किंवा सर्व भक्तांमधला उन्नत असेल, म्हणजे जो कोणी असेल तुमच्यासाठी, किंवा तुमचे शिक्षा गुरु असेल, तर असा जो कोणी आहे, तर त्याच्याशी तुमचा कसा व्यवहार आहे, हं? आणि मग तुमच्यामध्ये कसे शिष्यत्वाचे गुण आहेत, तुमच्यामध्ये पहिलं पाहिजे म्हणजे तुमच्या मध्ये हे पहिलं आलं पाहिजे, की मी तुमची सेवा कशी बरी करू शकतो किंवा इथे तुम्हाला मी कशी सेवेत मदत करू शकतो. हे तुमच्यामध्ये शिष्य म्हणून जेव्हा भाव येतो आणि तुम्ही तसं आचरण करता, बोलून व्यक्त करता, त्यावेळेला शिष्यत्व जे आहे ते खऱ्या अर्थाने दिसतं इतर भक्तांना. म्हणजे अशा पद्धतीनं आचरणाच्या स्तरावर जेव्हा शिष्यत्व येतं, त्यावेळेला कृष्ण आहेत, तर ते तुमचा इतर भक्तांशी असलेला व्यवहार आणि तुमच्यामध्ये आलेले हे शिष्यत्वाचे गुण ह्यामुळे आकर्षित होतात. सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि असेच सुंदर सुंदर गुण आपल्या श्रील प्रभुपादांमध्ये आहेत पहा, म्हणजे आपण कल्पना पण नाही करू शकत. आणि असंच सुंदर त्यांचं आचरण आहे पहा. आणि हेच आपण शिकायचं आहे त्यांच्या जीवनचरित्रातून. मग आता गुरुकार्याची इतकी तळमळ होती, गुरूंनी असा आदेश दिल्यामुळं, की त्यांनी काय केलं, बॅक टू गॉड हेड नावाचं एक पाक्षिक सुरू केलं. आता ह्याच्या पुढची काय घटना घडली, तर महात्मा गांधींना त्यांनी पत्र लिहिलं. मग त्या पत्रामध्ये म्हणजे त्यांनी लिहिलं, की म्हणजे तुम्ही जे आहे तर ते म्हणजे राजकीय जे काही घटना आहेत तर ते पाहत होते. तर तुम्ही जे आहे ते राजकारण जे आहे तर त्यामध्ये भगवद्गीतेतले जे उपदेश आहेत किंवा जे कृष्णांची वाणी आहे, मग त्याचा आणि राजकारणाचा जो आहे समन्वय असला पाहिजे. म्हणजे प्रशासन जे आहे तर ते नेहमी किंवा राजकारण किंवा राज्यसत्ता जी आहे तर तिच्या पाठीशी नेहमी धर्मतत्व असली पाहिजेत. म्हणजे धर्मतत्वानुसार आचरण तिथे किंवा धर्मतत्वांच्या जे आहेत त्यांच्या विषयी म्हणजे जे कोणी मार्गदर्शन करणारे असतात, तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन जे आहे राज्यकारभार जर चालवला गेला, तर ते उत्तम म्हणजे प्रशासन मानलं जातं. म्हणजे रामराज्य असं म्हणतो आपण. रामांचे गुरु कसे वशिष्ठ जे होते, तर त्यांनी त्यांना म्हणजे राजगुरू जे होते, त्यांना मार्गदर्शन उत्तम प्रकारे केलं होतं पहा. आणि प्रशिक्षण देण्याचं कार्य कोणी केलं होतं? विश्वामित्राने. तर अशा पद्धतीनं आणि त्याचबरोबर त्यांच्याशी अत्यंत जवळकीचं नातं जे आहे ते म्हणजे जेव्हा श्रीराम वनवासात गेले, तर त्यावेळेला जवळकीचं नातं त्यांच्याशी जे आहे निर्माण होऊन त्यांना वेगवेगळे जीवनातले निर्णय घेताना मार्गदर्शन करणारे असे धौम्य ऋषी होते. तर अशा अनेक गुरु त्यांच्या जीवनामध्ये होते. तर ह्याच्यातून आपण काय शिकायचं या घटनेतून? तर आपल्याला अशा पद्धतीने जे आहेत ते विविध गुरु जे आहेत ते भेटत असतात. मग त्यांच्या आज्ञेचं म्हणजे जे पालन आहे तर ते आपण करणं महत्वाचं. पण हे सगळं आपण का जाणतो आहोत? तर
कुठलीही राज्यसत्ता आहे तर त्याला अशा आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन जेव्हा लाभतं आणि शास्त्र काय सांगतं किंवा जे कृष्णवाणी काय आहे उपदेश त्यानुसार जर म्हणजे राज्यकारभार चालवला गेला तर ते उत्तम प्रशासन असतं. ह्याचं उदाहरण म्हणजे महाराज युधिष्ठिर किंवा आपण रामराज्य म्हणतो. त्या काळात कुणीही दुःखी नव्हता. तिथे कधी दुष्काळ पडला नाही, तिथं कधी सुनामी आली नाही, तिथं कधी गुन्हे झाले नाही, तिथं कधी चोरी झाली नाही, तिथं कधी गोहत्या झाली नाही, असं उत्तम राज्यकारभार चालवला. तिथं कधी आतंकवादी हल्ले झाले नाहीत, असं काही नाही झालं तिथे. अत्यंत प्रजा सुखी होती. आणि उत्तम राज्य होतं. तर ह्याला म्हणजे अशा पद्धतीचं जे राज्य रामराज्य आपण म्हणतो, तर हे कधी होतं तर त्याला धर्माचं अनुष्ठान जेव्हा असतं तेव्हा. धर्म म्हणजे काय? आपल्याला जे काही वेद शास्त्रातून जे काही मार्गदर्शन मिळाले ते सगळं. मग अशा पद्धतीचं मार्गदर्शन जे आहे तर जे श्रील प्रभुपाद आहे तर त्यानुसार त्यांनी महात्मा गांधींना पत्रामध्ये उल्लेख केला की म्हणजे राजकीय ह्याला धर्माशी निगडीत म्हणजे धर्मशास्त्र काय सांगतं ह्यानुसार जर सांगड घातली गेली तर ते उत्तम निर्णय घेतले जातात. आणि तुम्ही काय करा आता राजकीय संन्यास घ्या आणि तुम्ही माझ्याकडे या. मी भगवद्गीतेतील जे उपदेश आहे त्यांच्याविषयीचं मार्गदर्शन तुम्हाला करायचा प्रयत्न करेन. अन्यथा काय होईल की अजून 2 महिन्यानंतर खूप मोठ्या म्हणजे घातपाताच्या प्रसंगाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. अशा पद्धतीने त्यांनी त्यांना सांगितलं होतं पत्रातून. पण ते पत्र तिथे पोहोचलं त्यांच्यापर्यंत असं काही आपण समजू नाही शकणार, हो की नाही? आणि खूप मोठे म्हणजे जे होते ते राष्ट्रीय व्यक्तिमत्व असं होतं महात्मा गांधींचं. आणि त्यानंतरच बरोबर काही दिवसांनी म्हणजे त्या 2 महिन्याच्या कालावधींनी महात्मा गांधी यांचा वध झाला. तर अशा पद्धतीने ही घटना घडली. मग तेव्हा श्रील प्रभुपादांनी त्यांना आधीच पत्रामध्ये जे आहे तर उल्लेख करून आपल्याकडे बोलावलं होतं. पण ते जे काही आहे ते कृष्णाचं नियोजन असतं आणि त्यानुसार घटना घडत असतात. पण त्यांनी प्रयत्न जो आहे तो तर त्यांना अशा पद्धतीने केला होता की आपण चर्चा करू. मी तुम्हाला जे आहे तर भगवद्गीतेत कृष्णाने काय सांगितलंय हे सगळं आपण बोलूया आणि तुम्ही आता राजकारणातून निवृत्ती घ्या अशा पद्धतीने त्यांनी पत्र लिहिलं होतं. पण ते दुर्दैवी घटना घडली की ते पत्रही पोचलं नसेल असाही भाग झाला असेल. पण श्रील प्रभुपाद यांनी एक उत्तम गुरुची भूमिका त्या माध्यमातून बजावली होती की एक गुरु काय करतो येणाऱ्या संकटांची आपल्याला आधीच कल्पना देतो पहा आणि त्यानुसार मार्गदर्शन करत असतो आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये गुरु येणं महत्वाचं आहे. मग आता ह्या प्रसंगानंतर 1940 साली ते आता कलकत्त्याला राहायला गेले होते मुंबईतून. मग त्यावेळेला अभयने काय केलं की खूप प्रयत्न केले की आपल्या पत्नींना मुलांना म्हणजे सत्संग जेव्हा घडत असत किंवा त्यांच्या घरी भक्त येत असत त्यांच्यामध्ये सहभागी करून घ्यायचा किंवा ज्या वेळेला अशा चर्चा घडत असतात तेव्हा आपल्या पत्नीला आपल्या मुलाला या सगळ्यामध्ये सहभागी करायचा, प्रचार प्रसारामध्ये सहभागी करायचा. पण काय झालं की फारसं त्यांना काही ह्या विषयामध्ये स्वारस्य नव्हतं त्यांच्या पत्नींना. आणि त्यामुळे त्या म्हणजे जर खालच्या मजल्यावर सत्संग चालायचं तर ते वरच्या मजल्यावरच्या खोलीत किंवा बाजूच्या खोलीत चहा पीत बसलेली असायची त्यांची पत्नी किंवा मुलगा वेगळे बसलेले असायचे. म्हणजे त्यांना फारसं प्रचार प्रसारामध्ये उत्सुकता नव्हती, उत्साह नव्हता किंवा फारसं आवडही नव्हती. त्यामुळे ते त्यांच्यापासून दूर बसलेले असतात किंवा दुसऱ्या ठिकाणी बसलेले असतात. मग अशा पद्धतीचे म्हणजे ही जी घटना आहे ती खूप रोमांचकारी आहे बरं का त्यांच्या जीवनातली. मग आता पुढे काय घडलं ते आपण आता पाहणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घ्या. हा मग आता ह्या प्रसंग जो आहे 1940 साली काय घडलं होतं तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते आपलं लिखाण करायचे. आणि त्यांनी काय केलेलं आपलं जे हे लिखाण होतं तर ते त्यांच्याकडे म्हणजे जे कोरे पेजेस असतात तर त्याच्यावर त्यांनी लिहिलेलं असायचं. मग आता ते त्यांनी हे सगळं लिहिलेलं जे लिखाण होतं तर ते लिखाण त्यांनी सुरुवातीला बॅक टू गॉडेडच्या माध्यमातून प्रसार करायला सुरुवात केली. आणि आता मग काय झालं की त्यांचे जे म्हणजे त्यांचे जे प्रचार प्रसारामुळे बनलेले काही लोक होते, अनुयायी होते, भक्त लोक होते. तर या सगळ्यांना घेऊन ते काय करायचे
तर आपल्या घरामध्ये थोडं आध्यात्मिक चर्चा किंवा असं करायचा प्रयत्न करायचे, म्हणजे कलकत्त्याच्या त्यांच्या घरामध्ये आपल्या सगळ्या पारिवारिक जबाबदाऱ्या पार पाडून ते हे कार्य करायचे. पण आता कसं झालं होतं की त्यांच्याकडे काही फारसा धनसंग्रह नव्हता, बरोबर. आणि त्याचबरोबर पारिवारिक जबाबदाऱ्या पण होत्या. म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे त्यांची परिस्थिती होती. मग आता त्यांना कलकत्त्यामध्ये पण औषधाचा एखादा कारखाना, औषधालय सुरू करायचं होतं. पण कसं होतं, की त्यांच्याकडे तितकं धन नव्हतं. मग आता अशा परिस्थितीमध्ये कसं होतं, की जे काही आहे आपलं अर्थार्जन ते करत-करत कुटुंबाचं पालनपोषण करायचं. मग आता पारिवारिक जे जबाबदाऱ्या होत्या, तर त्या त्यांच्या म्हणजे ज्या होत्या त्या सुरूच होत्या. पण त्यांच्या पत्नीचं किंवा त्यांच्या अ, पत्नीचे जे पिता आहेत, तर त्यांचं बोलणं त्यांच्याविषयी कसं असायचं, की तुम्ही सतत ईश्वरांच्याच विषयी कशाला बोलत आहात? म्हणजे जेव्हा पण मित्र येतात, तेव्हा तुम्ही भगवद्गीतेवरचं प्रवचन आपलं चालू करून देता. म्हणजे हे काही बरोबर नाही. म्हणजे त्यांची पत्नी आणि त्यांची जी मुलं आहेत, ते सगळे एका वेगळ्याच रूममध्ये जाऊन बसायचे आणि चहा पीत राहायचे, जसं मी सांगितलं. आणि प्रभुपाद मग म्हणायचे, की म्हणजे पत्नीला म्हणायचे, की म्हणजे जर तुझी मदत झाली, तर मग प्रचार कार्य अत्यंत चांगलं होईल. पण तिला तसा काही रस नसायचा. अशा पद्धतीने अं, तिचा जो होता तर तो भाव असायचा आणि त्यामुळं मग काय झालं, की त्यांचं कधी सहकार्य श्रील प्रभुपाद यांना मिळालं नाही. मग अभय आपल्या पत्नीला नेहमी सांगायचे म्हणजे श्रील प्रभुपाद, की चहा पिऊ नकोस. आपल्या वैष्णव पंथामध्ये म्हणजे आपला जो वैष्णव परिवार आहे, इथे ही प्रथा नाहीये चहा पिण्याची. म्हणजे वैष्णव कुटुंबातून होते. श्रील प्रभुपाद यांचे जे वडील होते, ते अत्यंत उच्च कोटीचे वैष्णव होते. जे गौर मोहनडे होते. आणि मग वैष्णव परिवारामध्ये काही चहा नाही पिला जात. मग त्यावेळेला तिने म्हणजे काही ऐकलं नाही त्यांचं. आपण चहाचं जे चित्र पाहिलं, चहाचा कप घेऊन त्यांची पत्नी पितीये, तर ते जे चित्र पाहिलं, तर त्यावेळेला त्यांनी काय म्हटलं, की "तुला आता एकतर चहा तरी निवडावा लागेल किंवा मला तरी निवड." असं ते चेष्टेने म्हणाले. म्हटल्यावरती म्हणजे तिचं ते चहाचं म्हणजे जे आपण म्हणू सवय आहे, तर ती सुटतच नव्हती म्हणून त्यांनी असं सांगितलं, की आपल्या वैष्णव परिवारामध्ये ही प्रथा नाहीये आणि मग तू काय कर, एकतर चहा तर सोडून टाक, नाहीतर मग म्हणजे मला तरी सोड. म्हणजे काय, की चहा आणि मी ह्यातल्या एकाला कुणाला तरी निवडावं लागेल तुला, असं ते म्हणाले. तुला जर चहा किंवा मी ह्यातल्या एकाला कुणाला निवडायचं असेल, तर तू कुणाला निवडशील? असं ती म्हणाली. असं श्रील प्रभुपाद म्हणाले. तर त्यावरती म्हणजे त्यावरती श्रील प्रभुपाद जे आहे तर त्यांना तिने काय उत्तर दिलं, म्हणजे ती हसून पत्नी त्यांची काय म्हणाली, की "मग तर मला म्हणजे तुम्हालाच सोडावं लागेल." म्हणजे श्रील प्रभुपाद म्हणाले, "एक तर चहा सुटेल तुझा, नाहीतर मग तुला मलाच सोडावं लागेल." म्हटल्यावर तिने हसून काय उत्तर दिलं, की "मग तर मला तुम्हालाच सोडून टाकावं लागेल." मग अशा पद्धतीचं जेव्हा पत्नीचं वक्तव्य त्यांनी ऐकलं, तर त्यावेळेला म्हणजे श्रील प्रभुपाद आहेत, तर ते अत्यंत गंभीर झाले. म्हणजे पुढे काय झालं मग? आता ही चर्चा झाली त्यांची अशी मस्करीमध्ये आणि मग पुढे एक घटना खूप म्हणजे हृदय हेलावणारी घडली. तर ती काय झाली? तर त्यांच्या पत्नीने खूप म्हणजे एक चुकीची गोष्ट केली. तर काय झालं? श्रील प्रभुपाद यांनी काय केलं होतं, की भागवताच्या जे प्रती आहेत त्यांच्याकडे जेव्हा-जेव्हा कागद मिळायचे म्हणजे कोरे कागद घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे यायचे. तर तेव्हा ते त्याच्यावर श्रीमद भागवत जे आहेत, तर ते लिखाण करायचे त्याचं त्याच्याविषयी. म्हणजे स्वतःचं लेखन करायचे. तर असं जे भागवताच्या प्रती होत्या, त्यांनी लिहिलेल्या म्हणजे त्या म्हणजे पानांच्या प्रती होत्या. तर म्हणजे त्यांचं लिखाण होतं ते त्यांच्या खोलीमध्ये होतं. मग आता चहा करण्यासाठी म्हणजे चहा पावडर नव्हती घरामध्ये. म्हणजे अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. श्रील प्रभुपादांची म्हणजे जे परिवार जे होता त्यांची. मग त्यावेळेला काय झालं, की घरामध्ये चहा पावडर नसल्यामुळं त्यांच्या पत्नीने काय केलं, श्रीमद भागवतांच्या ज्या प्रती होत्या, त्या विकून टाकल्या आणि त्या विकून चहा आणि बिस्किटं जी आहेत ती आणली. म्हणजे ती रद्दीत घातलं थोडक्यात आणि चहा बिस्किटं आणली. मग आता जेव्हा अभय म्हणजे श्रील प्रभुपाद घरी आले, तर त्यांनी ते पवित्र ग्रंथ कुठे आहेत, म्हणजे ते ग्रंथ आणि त्याच्या संबंधित प्रतीवर त्यांचं लिखाण असं ते एकत्र असायचं. मग हे कुठं आहे म्हणून त्यांनी शोधायला सुरुवात केली. मग त्यांनी संपूर्ण घर शोधलं, त्यांना कुठे मिळेच ना. मग पाहिलं तर
त्यांना म्हणजे पत्नीने सांगितलं, सगळीकडे शोधून पाहिल्यावर मिळेना, तेव्हा पत्नीने मग त्यांच्याकडे पाहिलं आणि सांगितलं म्हणजे की असं असं मी केलंय म्हणून. म्हणजे ह्या सगळ्या प्रती मी विकून टाकल्या आणि मग त्यातून चहा पावडर आणि जे आहे ते बिस्किट मी थोडीशी घेऊन आले. मग हे सगळं ऐकून जे आहे ते अभय अत्यंत सुन्नच झाले. म्हणजे आता काय करावं या घटनेपुढे त्यांना कळेना. आणि मग ही जी घटना आहे ती इतकी परिणामकारक होती की मग त्यांना म्हणजे हा निर्णय घ्यावा लागला किंवा त्यांचं गांभीर्य इतकं होतं शिष्य म्हणून की मग त्यांनी ठरवलं की आता आपण परिवार जो आहे तो त्यागून निघून जायचं. मग असं त्यांनी संकल्प केला की आता त्यांनी परिवार आपला आणि आपला जो व्यापार होता तर तो सगळं सोडून दिलं आणि मग अभय जे होते तर ते निघून गेले. म्हणजे 1950च्या दशकामध्ये अशा पद्धतीचं सगळं म्हणजे अशा पद्धतीचा सगळ्या संघर्ष म्हणजे सगळ्या पद्धतीचे संघर्ष करत करत अभय जे आहेत तर ते झाशीला पोहोचले. आता झाशीला गेल्यावर काय झालं म्हणजे ही जी आहे घटना 1940 साली घडली. त्यानंतर असाच संघर्ष त्यांचा होत राहिला. म्हणजे त्यांच्या लीलामृतामध्ये जो आहे तो प्रसंग येतो की जवळजवळ 8 वेळा आपल्या व्यापारामध्ये त्यांना नुकसान झालं. आणि इतक्या वेळा नुकसान झाल्यानंतर पत्नीची अशी प्रतिक्रिया की मग मला तुम्हालाच सोडावं लागेल म्हटल्यावरती आणि त्याचबरोबर त्यांनी चहा आणि बिस्किट या व्यसनापायी म्हणजे आपण याला व्यसनच म्हणू या सवयीपायी काय केलं, पवित्र भागवतमचे ग्रंथ आणि त्याच्यावर केलेलं लिखाण शिला प्रभुपादांनी जे आहे म्हणजे त्यांचे प्रयत्न असे चालू असायचे. त्या काळात आपलं सगळं परिवाराच्या उदरनिर्वाहाचे प्रयत्न जे आहेत ते करून सगळं करत असत ते. तर ते सगळं त्यांनी विकून टाकलं रद्दीमध्ये. आणि मग त्यामुळे काय झालं की शिला प्रभुपाद हे अत्यंत गंभीर बनले आणि त्यांनी काय केलं आपल्या परिवाराचा आणि आपलं सगळं अर्थार्जनाचे जे प्रयत्न आहेत, जो व्यापार उद्योग व्यवसाय जे काही आहे ते सगळं सगळं त्यांनी सोडून टाकलं आणि ते झाशीला निघून गेले 1950 साली. मग तिथे त्यांनी काय केलं की एक विश्वव्यापी संघटन स्थापन करायचा प्रयत्न केला. त्याचं नाव आहे लीग ऑफ डिवोटीज असं नाव आहे त्याचं, इंग्लिशमध्येच त्याचं नाव होतं. मग त्यांचा पहिला शिष्य, एकमेव शिष्य बनला त्यांचा भारतामध्ये. तर त्याचं नाव आहे आचार्य प्रभाकर. प्रभाकर नावाचा त्यांचा एकच शिष्य बनला होता. आणि मग ह्या प्रसंगाचा त्यांच्यावर फार परिणाम झाला होता की म्हणजे चहा, एकतर चहा सोड किंवा एकतर मला सोड असं ते म्हणाले, तुला एकच काहीतरी स्वीकारावं लागेल. आणि त्यावेळेला तिने म्हणजे मला मग तुम्हालाच सोडायला लागेल ह्या प्रश्न म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा उत्तर दिलं तर ह्या प्रसंगातून म्हणजे एक शिष्य असतो जो गुरु कार्यामध्ये समर्पित असतो. तर हा भौतिक प्रसंग होता आणि मस्करीचाच प्रसंग होता जीवनातला. पण प्रेरणा कशी त्यांनी घेतली की आता आपल्याला गुरु कार्यामध्ये स्वतःला समर्पित केलं पाहिजे. मग अशा पद्धतीने त्यांनी आपलं कार्य जे आहे ते झाशीमध्ये जाऊन सुरुवात केली. मग म्हणजे ते पूर्ण वेळ त्यावेळेला प्रचारक बनले झाशीमध्ये येऊन. आणि मग त्यांनी आपलं जे आहे तर प्रचाराची जी आहे ती सुरुवात केली ती प्रभाकर नावाच्या शिष्यापासून, त्यांचा पहिला शिष्य त्यांच्या जीवनातला. आणि मग त्यांना काय झालं की ते जिथं राहत होते म्हणजे ते ते स्थान वेगळं होतं आणि जिथं प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी एक इमारत निवडली होती. म्हणजे तिथे मंदिर व्हावं अशी त्यांची इच्छा होती. तर ती जी इमारत आहे ती त्यांना सोडायला लागली. म्हणजे काय झालं की तिथे जे राज्यपाल होते त्यांची जी पत्नी होती तर तिनं त्याला विरोध केला. म्हणजे ती जी इमारत आहे तर ती प्रचार प्रसाराचं केंद्र आणि तिथे एक छोटंसं मंदिर बनावं अशी शिल प्रभुपादांची इच्छा होती आणि सगळ्या भक्तांच्या प्रयत्नातून त्यांनी प्रयास केले होते. पण काय झालं की ती जी आहे इमारत मग लीग ऑफ डिओटीज म्हणून जी त्यांनी संस्था स्थापन केली होती किंवा विश्वव्यापी संघटन म्हणजे इस्कॉन स्थापन करण्याच्या अगोदर 1950 मध्ये. तर त्यासाठी जे आहे तर त्यांनी ती इमारत मागितली होती म्हणजे तिथे कार्य करण्यासाठी एक इमारत होती रिकामी. पण तिथे त्या काळची राज्यपालांची पत्नी जी होती तिने विरोध केला. तिने काय केलं, महिला क्लब जे आहे ना तर त्या महिला क्लबच्या एक 3 जे आहेत तिच्या मैत्रिणी तिच्याकडे गेल्या आणि त्यांनी सांगितलं की ह्या इमारतीमध्ये महिला क्लबला आम्हाला इमारत नाही तर ती तिथे व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी तिच्याकडे म्हणजे मागणी केली. आणि मग त्यामुळं कसं झालं की अशा राजकीय गोष्टींमध्ये शिल प्रभुपाद काही पडले नाही. मग ते बाजूला झाले. म्हणजे तिथे मग त्या म्हणजे काय म्हणू राजकीय दबाव जो आहे तर तो वापरून त्या राज्यपालांच्या पत्नीने काय केलं की ती इमारत आहे तिथं महिला क्लबच स्थापन होईल, त्याच्यासाठीच ती इमारत होईल अशा पद्धतीने निर्णय दिला. मग त्यामुळं आता राहायला पण जागा नाही.
आणि तिथं कोणी योग्य सहाय्यक म्हणजे असे भक्त आहेत असं पण नाही. म्हणजे काहीच नाही तिथं. म्हणजे भक्तीचं कार्य होईल की प्रचार प्रसार होईल की त्यांना राहायला पण ठिकाण नाही, अशी पद्धतीने वेळ त्यांच्यावर आली. मग अशा ह्या बिकट परिस्थितीमध्ये काय केलं त्यांनी, झाशी सोडून दिली. म्हणजे अशा राजकारणाचा आपण भाग नाही व्हायचा. आपण फक्त प्रचार प्रसार भक्ती कार्यच करायचं. आणि असं जर कुठं घडत असेल आणि जिथं कुठं आपल्याला सहाय्यक भक्त नाही आहेत, प्रचार प्रसारासाठी योग्य वातावरण नाही आहे, किंवा आपल्याला राहायला सुद्धा ठिकाण नाहीये, तर आपण राहणार कुठे, प्रचार करणार कुठे, आणि मग सगळ्यांचं सहकार मिळणार कसं? मग हा सगळा विचार करून त्यांनी झाशी जे आहे तर ते शहर सोडून टाकलं. आणि मग ते जरी शहर त्यांनी सोडलं असलं तरी जे विश्वव्यापी संघटन भक्तांचं बनवायचंय, तर ती जी त्यांची इच्छा होती, तर त्याचा त्यांनी काही त्याग केला नव्हता. त्यांनी फक्त झाशी शहराचा त्याग केला होता. मग त्या माध्यमातून इथे पहा, झाशीमध्ये त्यांनी लीग ऑफ डिवोटी स्थापन करून त्याचं रजिस्ट्रेशनचं पण इथं चित्र आहे पहा. इथं स्क्रीनवर पहा सगळ्यांनी. म्हणजे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं, नोंदणी करावी लागते सरकारी म्हणजे ह्याच्या समोर, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांसमोर. तर तशी धर्मादाय ट्रस्टची नेहमी नोंदणी करायला लागते. तसं या कुठलंही संघटन केलं तर त्याची नोंदणी तसं नोंदणी करून त्यांनी हे स्थापन केलं होतं. पण ती जी इमारत, आणि त्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी व्याख्यानं घेतली, प्रचार प्रसार करायचा प्रयत्न चालू होते. आणि लोकांचं संघटन अशा भक्त मंडळींचं थोडंफार झालं होतं आणि त्यांना इमारत कळली होती. पण त्याच वेळी काय झालं, असं राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळं मग अशा ठिकाणी तर कार्य काही भक्तीचं होणार नाही, कुठलंही सहकार्य नसेल तर. म्हणून ते जे आहेत तर त्यांनी काय निर्णय घेतला की आता आपण झाशी सोडून निघून जाऊया. पण म्हणून त्यांचं विश्वव्यापी संघटन बनवण्याचं काही जी योजना होती ती नाही त्यागली त्यांनी. ते त्यांच्या म्हणजे मनामध्ये ते सुरूच होतं. ती जी विचार प्रक्रिया होती ती. मग दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी काय केलं की आश्रमात म्हणजे जे आहेत तर ते तिथल्या आपल्या गुरुबाई आहेत त्यांच्या सोबत त्यांनी राहायला सुरुवात केली. मग त्यांनी काय केलं, स्वतःला पूर्ण वेळ दीक्षित म्हणजे भक्त अशा पद्धतीने स्वतःला म्हणजे सर्वांसमोर प्रस्तुत करायला सुरुवात केली. मग आता ते काय करायचे तर ते विविध मंदिरं जी असायची ना तिथं, म्हणजे एका आठवड्याभर एका मंदिरात, मग आठवड्याभर दुसऱ्या मंदिरात, अशा पद्धतीने ते भ्रमण करायचे प्रचार प्रसारासाठी. मग आता कोणी धनी असतील व्यक्ती तर त्यांच्याकडे ते जायचे, मग तिथे जाऊन थांबायचे. मग भोजन, वस्त्र किंवा राहायची सोय त्यांना म्हणजे अशा दृष्टीने त्यांना फार कठीणाई होती, कारण कुठलंही अर्थार्जनाचं साधन नव्हतं आणि पूर्ण वेळ भक्त बनले होते. आणि त्यामुळं म्हणजे पैसेही नसत त्यांच्याकडे. आणि त्यामुळं त्यांना भोजन मिळेल किंवा त्यांना म्हणजे कपडे मिळतील असं सुद्धा काही चित्र नव्हतं. म्हणजे कोण देणार त्यांना ना असं. मग आता इतके ते वडिलांचे आपले लाडके होते. आणि श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतींचं त्यांना इतकं मार्गदर्शन, इतकं प्रेम मिळालं होतं की एखाद्या शिष्याला असं खचितच मिळेल. आणि असं असताना 1950 साली ते एकदम एकाकी झाले. मग आता काय करायचं, म्हणजे अभय जे आहे त्यांच्याकडे ना घालायला योग्य कपडे होते ना, ते कपडे घेण्यासाठी धन होतं. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती, म्हणजे दिल्ली मधल्या इतक्या थंडीमध्ये ते स्वेटर किंवा जॅकेट असं काही न घालता फक्त भगवी कफनी एवढं घालून फिरत असत. आणि दरवेळी ते आपलं बॅक टू गॉड हेड जे मॅगझिन आहे, तर त्याचं प्रूफ रिडिंग स्वतःच म्हणजे करायचे. मग तिथे जाऊन इतक्या म्हणजे त्यांना कठीणाई असायच्या की म्हणजे कसंबसं त्याच्याकडे पोहोचत ते. आणि मग ते म्हणायचे, ते जे मुद्रक असायचे ते म्हणायचे की एवढ्या अडचणी असून तुला का बरं हे समाचार पत्र जे आहे म्हणजे बॅक टू गॉड हे पाक्षिक का बरं तुला छापायचं असतं? त्यावर श्रील प्रभुपादांनी काय उत्तर दिलं की हे माझ्या जीवनाचं लक्ष आहे. हं? आणि मी तुमचे थोडे थोडे पैसे देत राहीन, फक्त तुम्ही छापत राहा. मग अशा पद्धतीने ते आपले जे म्हणजे पाक्षिक आहे ते घेऊन जात असत छापून. आणि मग ते काय करायचे, पूर्ण शहरामध्ये, दिल्ली शहरामध्ये फिरायचे. मग चहाचं दुकान होतं तर तिथं बसायचे. आणि मग ते तिथं काय करायचे, तर तिथे पण ते चहाच्या मध्ये जे चहा प्यायला लोक यायचे ना, तर त्यांना हे बॅक टू गॉड हेड जे मॅगझिन आहे तर ते विकत घ्यायला सांगायचे. मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हरे कृष्ण. हां. मग अशा पद्धतीनं त्यांचा प्रचार प्रसार सुरू असायचा. मग आपले जे लेख आहेत, तर हे सगळ्याविषयी ते माहिती द्यायचे.
आणि त्यांचं लिखाण जे होतं तर ते म्हणजे आधुनिक सभ्यता कशी भौतिकवादी आहे, नास्तिकवादी आहे आणि आपले अनुभव त्यांचे त्या मासिकामध्ये लिहिलेले असायचे आणि मग भक्तीचं आचरण कसं आहे ह्याच्यावर त्यांचं लेखन असायचं. मग आता चहाच्या दुकानामध्ये पण ते जाऊन विकायचे तिथं बसून. त्याचबरोबर ते काय करायचे की देश विदेशातले त्यांचे जे भक्त आहेत तर त्यांना मोफत म्हणजे पोस्टाने जे आहेत तर ते आपलं जे बॅक टू गॉड हेड पाक्षिक आहेत त्याच्या प्रती पाठवायचे. म्हणजे अनेक वर्ष ते म्हणजे भारताबाहेर जे राहणारे म्हणजे इंग्लिश भाषे जे जाणतात अशा लोकांसाठी ते आपलं जे पाक्षिक आहेत त्याच्या प्रती पाठवत होते, आधीच पाठवत होते भारतात राहत असल्यापासून. आणि त्यांच्या मनात चिंता काय होती की जे भारताच्या बाहेर आहेत इंग्रजी भाषेत जे आहेत म्हणजे इंग्रजी भाषेत जे अभ्यास करणारे जाणणारे असे जे इंग्रजी भाषिक जे श्रोता आहेत तर त्यांचं कसं बरं होईल ही त्यांच्या मनात चिंता होती आणि मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचंय. हम्म. मग त्यांना पाश्चिमात्य देशात जाऊन ह्या कृष्ण भक्तीचे विज्ञान जे आहेत तर किंवा हे चैतन्य महाप्रभूंची जी शिकवण आहे तर ह्याचा सगळ्याचा प्रचार प्रसार करायला त्यांना सांगितलं होतं भक्ती सिद्धांत सरस्वतीने. त्यांचा तो उपदेश होता. मग एक दिवस आता काय झालं तर एक दिवशी रात्री जे अभय आहेत तर त्यांना एक अत्यंत चमत्कारी असं स्वप्न पडलं बरं का. आता या स्लाइडमध्ये ना काही घटना नाही आहेत पण आपल्याला त्या घटनांचा योग्य तो ताळमेळ लाभेल म्हणजे लागावा या दृष्टीने मी अशा महत्वाच्या घटना ज्या आहेत ना त्यांच्या जीवनातल्या ह्या थोड्या थोड्या अजून विशद करून सांगते. तर आपण हा भाग समजून घेऊया. तर एकदा काय झालं त्यांच्या स्वप्नामध्ये म्हणजे असं एक विचित्र ना असं चमत्कारी स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांनी आपल्याला अनेक वेळा गृहस्थ जीवनात बघितलं आणि मग तिथे अनेक वेळा स्वतःला म्हणजे अनेक जन्मामध्ये आपण गृहस्थ होतो असं बघितलं. अनेक वेळा. आणि मग त्यांनी काय पाहिलं की श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती तिथं अचानक येऊन उभे राहिले हे बघितलं. जसं अभयला ते ओळखत होते तसे. आणि मग ते कुठून आले तर ते विद्वान संन्यासी कृष्णांचे जे निजी पार्षद आहेत त्यांच्या मेळ्यातून उतरून अभय यांच्या जवळ आले आणि त्यांनी काय केलं अभयना हाक मारली अभय करून. आणि आपल्याकडे येण्याची खूण केली आणि त्यांच्या पाठीपाठी अभय जे आहेत तर म्हणजे त्यांना जो त्यांच्या पाठीपाठी अभय जो आहे तर त्यांना चालत जाताना असं त्यांनी आपल्या स्वप्नात पाहिलं. म्हणजे काय की ते पुन्हा पुन्हा जे आहेत तर ते अभयना हाक मारत होते. कोण? तर त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती. आणि ते हाक मारतायत आणि अभयला आपल्याकडे ये म्हणून खूण करतायत आणि त्यांच्या पाठोपाठ अभय जे आहेत तर ते चालत जात आहेत. अशा पद्धतीचं त्यांना हे स्वप्न दिसलं आणि त्याच्यात पुढे त्यांना काय दिसलं की ते अभयला म्हणतात की तू आता संन्यास ग्रहण कर. ते काय म्हणतात ये इकडं आता तू संन्यास ग्रहण कर अशा पद्धतीने त्याला स्वप्न पडलं. आता पहा मी जे आपल्याला सगळ्यांसमोर एक थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की जे गुरु असतात ते तुम्हाला निवडतात संन्यास दीक्षेसाठी. आपण संन्यास मागायचा नसतो. आता गुरु जे आहेत तर ते पुन्हा आपल्या लोकांमध्ये म्हणजे परतले होते म्हणजे तिरोभाव त्यांचा झालेला होता गुरूंचा भक्ती सिद्धांत सरस्वतींचा. मग आता त्यांना कशा पद्धतीने त्यांनी आज्ञा केली पहा कारण हे सगळे नित्यमुक्ता जे आहेत पार्षद आहेत भगवान यांचे हे आचार्य परंपरेतले जे गुरु आहेत आचार्य आहेत. आणि असे जे नित्यमुक्त भगवान यांचे भक्त आहेत पार्षद आहेत त्या पार्षदांच्या गटातून हे जे आहेत भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत ते त्यांच्या समोर येऊन उभे राहिले आणि चल तू माझ्याकडे माझ्यासोबत चल असं त्यांना हाक मारून सांगत होते आणि आता तुला संन्यास घ्यायचा सांगत होते. म्हणजे एक प्रकारे गुरूंनी आता तू संन्यास घेण्यासाठी जो आहेस तू पात्र आहेस अशा पद्धतीने संकेत दिले होते पहा. म्हणजे गुरु जे आहेत ते सदैव आपल्या शिष्यासोबत असतात आणि गुरुवाणीच्या रूपात आपल्याला सदैव गुरूंचा जो संघ आहे तो मिळतच असतो. पण अशा पद्धतीनं गुरूंचं सदैव म्हणजे जरी देहातून ते म्हणजे देह जो आहे म्हणजे जो मानवी देह आहे तर तो सोडून ते गोलोकवासी परतले असले तरी त्यांचं सूक्ष्मातून आपल्या शिष्यावर नेहमी लक्ष असतं आपल्या शिष्यावर नेहमी कृपा असते.
आणि गुरूंची वाणी आणि गुरूंनी लिहिलेले ग्रंथ याच्यातून त्यांची कृपा आणि आशीर्वाद ओसंडून वाहत असतात. त्यांचं मनोगत असतं ते जे ग्रंथ असतात किंवा त्यांचे विचार त्यांनी ग्रंथामध्ये. मग गुरु वाणी आणि गुरु ह्यामध्ये काही भिन्नता नाहीये, अभिन्न आहे ते आध्यात्मिक स्तरावर. मग तसं गुरूंचे ग्रंथ, शिल प्रभुपादांचे ग्रंथ आणि शिल प्रभुपाद हे काही अभिन्न म्हणजे अभिन्न आहेत. म्हणजे काय की शिल प्रभुपाद आपल्याला कुठे भेटतात? त्यांच्या पुस्तकांमधून भेटतात. आणि म्हणून आपण त्यांची जर कृपा संपादन करायची असेल तर त्यांनी लिहिलेले ग्रंथ आहेत ते आपण अभ्यासले पाहिजेत, त्याचं वाचन केलं पाहिजे. छोटे छोटे ग्रंथ तर आपण भरपूर वाचले पाहिजेत. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी विशद केले आध्यात्मिक जीवन कसं असावं. मग आपले असे प्रयत्न असले पाहिजेत. मग आता गुरु जे आहेत ते अशा माध्यमातून सूक्ष्मातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात पहा. आणि त्यांच्या स्वप्नामधला तो म्हणजे स्वप्न दृष्टांत म्हणू आपण, तर तो असा होता. आणि मग अभयनी काय केलं, गंभीरतापूर्वक आता गुरु आज्ञा जी आहे तर ती पाळली आणि संन्यास ग्रहण केला. आणि त्यांनी काय केलं, पूर्णतः स्वतःला एक वैष्णव म्हणून आपलं जे जीवन आहे ते तन मन आणि वाणी अनुसार सगळं जीवन जे आहे तर ते कृष्ण सेवेमध्ये समर्पित केलं. म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे जी संन्यास दीक्षा आहे तर ती श्रील प्रभुपादांची घडली. म्हणजे काय की केशव महाराज जे आहेत ते मथुराला म्हणजे जे आहेत ते गेले होते. केशव महाराज म्हणजे त्यांचे गुरुबंधू. मग त्यावेळेला तिथे त्यांची भेट झाली. म्हणजे जे शिल प्रभुपाद आहेत त्यांनी आता झाशी सोडली. मग ते कुठे गेले? दिल्लीत राहत होते. मग एका मंदिरातून दुसऱ्या मंदिरात असं फिरत फिरत धनिक व्यक्तींच्या घरी असं राहत राहत ते मथुरेला पोचले. आणि मग मथुरेला शिल प्रभुपाद जेव्हा पोचले त्यावेळेला तिथे जे आहेत त्यांच्याकडे चैतन्य महाप्रभूंचं छोटासा अर्चविग्रह नेहमी त्यांच्यासोबत असायचा आणि त्यांची ते पूजा करत असत. आणि मग जेव्हा मथुरेमध्ये त्यांची केशव महाराजांशी भेट झाली त्यावेळेला अभय जे आहेत तर त्यांना त्यांनी सांगितलं की आता तू काय कर की दीक्षा घे, म्हणजे संन्यास दीक्षा घे. आणि मग त्यांनी काय केली, संन्यास दीक्षा घेतली. मग आता तिथे पोचल्यानंतर केशव महाराजांनी मग आता निर्धन आहेत आणि पूर्ण वेळ प्रचारकाचं कार्य करत आहेत आणि संन्यास दीक्षा पण झाली आहे म्हटल्यावरती अभयना काय सांगितलं की गौडीय पत्रिका ज्या आहेत म्हणजे गौडीय मठाच्या काही पत्रिका म्हणजे पाक्षिक ज्या आहेत तर त्यासाठी तू काय कर, इथं म्हणजे त्याच्या लिखाणाचं तू कार्य कर. मग भक्ती सारंग गोस्वामी जे आहेत तर त्यांना पण मदत कर. तर कशासाठी मदत करायची, तर सज्जन तोषणी नावाचं खूप प्रसिद्ध जे आहे ते पाक्षिक आहे बरं का, भक्ती सिद्धांत सरस्वतीच्या काळापासून म्हणजे सज्जन तोषणी अभ्यासली जाते. तर कृष्णकृपा आहे की सज्जन तोषणीचा काही भाग मला अभ्यासायला 1-2 वर्षापूर्वी मिळाला होता. तर भक्तांच्या म्हणजे संपर्कातूनच तो मिळाला होता. पण सज्जन तोषणी म्हणजे खूप उच्च स्तरावरचं ते आहे पाक्षिक. आणि त्याचे अनेक संदर्भ पण उपलब्ध आहेत. जेव्हापासून ते पाक्षिक होतं उपलब्ध तर ते सज्जन तोषणी जे आहे तर ते अशाच पद्धतीनं भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सुरू केलेलं मॅगझिन होतं. तर त्याचं कार्य भक्ती सारंग जे गोस्वामी आहेत ते करायचे. म्हणजे त्यांच्या अनेक शिष्यांपैकी हे महत्वाचे शिष्य आहेत. म्हणजे जे भक्ती सिद्धांत सरस्वतींचे अनेक शिष्य होते आणि हे सगळे गुरुबंधू आहेत श्रील प्रभुपादांचे. तर त्यांच्यासोबत सज्जन तोषणी मॅगझिनसाठी कार्य करायला ते मदत करायचे. मग आता भक्ती सारंग गोस्वामी जे होते त्यांचे जे स्वीय सहाय्यक होते रामानंद, तर त्यांनी काय केलं की खूप असं उत्तम कौतुक करणारं असं एक पत्र मोठंच्या मोठं लिहिलं श्रील प्रभुपादांना. आणि मग त्यांनी काय केलं की त्यांचं म्हणजे हे सगळं कौतुक केलं श्रील प्रभुपादांचं आधी. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी काय सांगितलं की आता ह्या सेवेतून म्हणजे गौडीय मठामध्ये जे गौडीय पत्रिका लिहिण्यासंदर्भातली सेवा आहे किंवा भक्ती सारंग गोस्वामींना सज्जन तोषणीमध्ये मदत करण्याची जी सेवा आहे ह्या सगळ्या सेवेतून आम्ही तुम्हाला आता निष्कासित करत आहोत. म्हणजे त्यांनी त्या सेवेतून त्यांना रद्द करून टाकलं. मग आता पुढे काय करायचं, पुन्हा प्रश्न उभे राहिला श्रील प्रभुपादांसमोर. म्हणजे आता आश्रमामध्ये ते राहत होते केशव महाराज आणि भक्तिसारंग महाराजांच्या बरोबर. पण आता त्यांचं त्यांना स्वतः म्हणजे काहीतरी अर्थार्जन म्हणजे की प्रचार प्रसार करून काहीतरी अर्थार्जन होईल आणि त्याचबरोबर भक्तीचा पण प्रचार प्रसार होईल असं स्वतःच आता प्रचार करणं आवश्यक होतं. कारण
त्यांच्या प्रचारासाठी म्हणजे जे उपयोगाला येणारी सेवा होती, म्हणजे प्रचार प्रसार करण्यासाठी भक्ती कार्यच ते करत होते, की गौडीय पत्रिकेचं लिखाण करत होते, सज्जन तोष्णीच्या मॅगझिन लिखाणासंदर्भात मदत करत होते. पण ते जर थांबलं तर त्या माध्यमातून थोडंफार जे काही अर्थार्जन त्याच्यातून त्यांच्या वैयक्तिक गरजा किंवा अजून भक्ती कार्यासाठी त्यांना त्याचा उपयोग होत होता. पण हे सुद्धा थांबलं म्हणल्यावर स्वतःच आता अभयाची जबाबदारी वाढली प्रचार प्रसार करायची. मग आता पैसेही नाहीत आणि आपण म्हणू की एखाद्या संस्थेचा म्हणजे गौडीय संस्था, गौडीय मठ म्हणजे अशा संस्थेचा म्हणजे आपल्या गुरूंचीच संस्था आहे, पण अशा संस्थेचा आपल्याला आश्रयही नाही. मग आता अभयची परिस्थिती एकदम पोरक्या व्यक्तीसारखी झाली. म्हणजे आता काय करायचं? मग ते दिल्लीतल्या विविध भक्तांच्या घरी जात असत, ज्या त्यांच्या ओळखी झाल्या होत्या प्रचार कार्यामध्ये. मग एका आठवड्याला कोणाचं तरी निमंत्रण आलं, त्यांच्या घरी जायचे, तिथं प्रसाद ग्रहण करायचे. मग दुसऱ्या आठवड्याभर दुसऱ्यांच्या घरी, अशा पद्धतीनं त्यांना निमंत्रण येत असत. आणि त्यानुसार ते तिथे त्यांच्याकडे जाऊन दिल्लीमध्ये राहत असत. असं त्यांचा उदरनिर्वाह सुरू झाला. म्हणजे स्वतःच आपण म्हणू आरोग्य, भक्ती कार्यासाठी आणि स्वतःचं मानसिक संतुलन आणि आरोग्य भक्ती सेवेसाठी आणि गुरूंनी दिलेल्या आदेशाचं पालन करण्यासाठी अत्यंत असा तीव्र संघर्षमय लढा जो आहे तो श्रील प्रभुपादांनी दिला. पहा, आपण सर्वजण विचार करू शकतो की पूर्ण निर्धन व्यक्ती, अंगावर घालायला कपडेही नाहीये, जे काही कपडे घातलेत तर तसेच दुसरे कपडे कधी मिळतील माहिती नाहीये, आणखी कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन आपल्या हातात नाहीये आणि भक्तीचा प्रचार प्रसार करायचा आहे. तर कसं शक्य होईल? पण अशाही परिस्थितीमध्ये भक्तांच्या घरी ज्यांच्याकडून निमंत्रण यायचं राहण्यासाठी, त्यांच्याकडे जाऊन राहून तिथं जे काही मिळेल ते अन्न ग्रहण करून त्यांचं कार्य जे आहे ते श्रील प्रभुपादांनी चालू ठेवलं. आता आपण पुढच्या स्लाइड वरती जाऊया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता ह्या परिस्थितीमध्ये म्हणजे त्यांचं हे कार्य चालूच होतं, की ते काय करायचे, बॅक टू गॉड हेड जे आहे तर त्याला आता ह्या मॅगझिनला सुरुवात करून 4 वर्ष झाली होती. म्हणजे 1952 पासून त्याचं कार्य सुरू होतं. मग त्यांनी आता काय केलं, की मधल्या काळात त्यांची खूप आर्थिक हलाखी झाली होती, म्हणून त्यांनी ते म्हणजे कार्य थोडं बंद ठेवलं होतं. मग म्हणजे काही ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा काही काळापुरतं बंद होतं. मग त्यांनी आता ठरवलं की आता पुन्हा बॅक टू गॉड हेडचं आपण कार्य, कारण स्वतः एकट्यावर जबाबदारी आली होती. कुठल्याही संस्थेचं पाठबळ नाही, आश्रय नाही आणि कुठलंही म्हणजे धनार्जन होत नाही. मग अशा वेळेला स्वतः आता उदरनिर्वाह करून भक्तीचा प्रचार प्रसार स्वतःच त्यांनी उभा करणं आवश्यक होतं. मग त्यावेळेला त्यांनी ठरवलं की हे मॅगझिन आता पुन्हा म्हणजे त्याची पुनर्नोंदणी करायची आणि पुन्हा ते प्रसारित करायला सुरुवात करायचं. मग 1956 सालापासून त्यांनी पुन्हा नवी दिल्ली जे आहे तर तिथून बॅक टू गॉड हेड जे मॅगझिन आहे त्याचं वितरण सुरू केलं. मग आता म्हणजे त्यांच्यासाठी खूप सगळं अवघड होतं. म्हणजे बॅक टू गॉड हेड चे जे म्हणजे जे वितरण करायचे तर ते काय करायचे त्या चित्रात पहा. म्हणजे पुन्हा त्यांनी त्या चहावाल्याच्या दुकानात जायचे, तिथं बसायचे. मग चहा प्यायला येणाऱ्या लोकांना पण बॅक टू गॉड हेड मॅगझिन घ्यायला ते प्रार्थना करायचे. त्याचबरोबर तिथे लायब्ररी जी होती, म्हणजे लायब्ररीच्या समोर चहाचं दुकान, तर तिथे पण ते जायचे आणि ते काय करायचे, तिथं जे लायब्ररीत पुस्तक वाचायला म्हणजे पुस्तकालयामध्ये ते पुस्तक वाचायला जे लोक यायचे तर ते चहा पण पित असत. मग तिथे ते जायचे, आपलं पाक्षिक जे आहे त्याच्या प्रती घेऊन इथे चित्रात पहा आणि त्यांना ते म्हणजे विकत घेण्यासाठी प्रार्थना करायचे. अशा पद्धतीनं स्वतःच लेखन करायचं, स्वतःच प्रकाशित करायचं, म्हणजे टायपिंग करून प्रकाशित करायचं आणि स्वतःच वितरण करायचं. अशा पद्धतीचं त्यांचं कार्य सुरू होतं. मग त्याच वेळेला त्यांनी त्याच्या बॅक टू गॉड हेड मॅगझिनच्या काही प्रती ज्या आहेत तर तेव्हा भारताचे जे पंतप्रधान आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना पाठवले आणि त्याच्याबरोबर पत्र पण लिहिलं. त्यांनी काय लिहिलं की मला म्हणजे हे सगळं जे आहे बॅक टू गॉड हे मॅगझिन जे हे पाठवलं आणि त्या मला हे सगळी जी कार्य आहे की कशा पद्धतीने आपण जो भौतिक देह आहे हा सोडून आध्यात्मिक जगतामध्ये पुन्हा परतू शकू, ह्या संबंधीचं सगळं ज्ञान जे आहे तर ते मी म्हणजे जे आहे ते मी आपणास सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर काय की आपण ह्या भौतिक जगतामध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव करून राहतो. आणि खरं तर काय आहोत, आपण आत्मा आहोत, आपण शरीर नसून आत्मा आहोत. आणि मग ह्या भौतिक म्हणजे
देह मिळण्याचं जे हे चक्र आहे जन्म मृत्यूचं, तर हे सदैव चालतच राहणार आहे. मग ह्या चक्रातून कशी मुक्ती मिळवायची ह्याच्याविषयीचं रहस्य मला समजलेलं आहे. आणि म्हणूनच माझी जी इच्छा आहे की म्हणजे आपण सगळ्यांपर्यंत हे भगवान यांचे विचार पोहोचवूया. हा. आणि मी एकटाच आहे की आत्ताच्या परिस्थितीला की हे खूप पोटतिडकीनं सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहोत, म्हणजे करतो आहे. तर आपण काय करूया की आपण माझ्या या म्हणजे माझं जे हे ध्येय आहे ह्याच्यामध्ये आपण आपलं मोलाचं योगदान देऊया, आपलं सहकार्य देऊया, अशी त्यांना विनंती केली. आणि त्यामुळे काय होईल, मी सगळ्याच लोकांना भारताचे म्हणजे प्रेसिडेंट म्हणून तुम्ही जर ह्या कार्यासाठी चालना दिली तर मी भारतातल्या सगळ्याच लोकांना भगवत धामाला पुन्हा घेऊन जाण्याची क्षमता राखून राहिलो आहे. म्हणजे सखोल पत्र आहे त्यांच्या लीलामृतामध्ये. आणि अशा पद्धतीने ही जी आपलं भौतिक जीवन आहे ते आध्यात्मिक म्हणजे देहामध्ये म्हणजे आध्यात्मिक देहामध्ये आपण कशा पद्धतीनं म्हणजे जे आहे तर ते प्रस्तुत करू शकतो. आणि त्याचबरोबर आपलं जे मूळ घर आहे म्हणजेच काय की गोलक वृंदावन, तर तिथे आपण कसं परतू शकतो, ही कला मला अवगत आहे. तर आपण सगळ्यांनाच नेऊ शकतो अशा पद्धतीचं आपण कार्य म्हणजे भक्ती कार्य जर आपण करू शकलो आणि ह्या कार्यामध्ये तुम्ही जर मला सहकार्य करू शकला तर निश्चितच काय होईल, खूप मोठी म्हणजे ती मदत होईल असं त्यांनी पत्र दिलं. मग त्याच्यावर त्यांना उत्तर काही आलंच नाही कधी. म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे थोडंसं काय म्हणू की उदासीनता होती राजकीय वातावरणामध्ये तेव्हा, किंवा ते दुर्दैव असावं. आणि कृष्णांची म्हणजे श्रील प्रभुपादांच्या दृष्टीनं ते कदाचित दुर्दैवी घटना असावी. पण कदाचित ती कृष्णांची योजनाच म्हणू आपण, की त्यामुळं जे श्रील प्रभुपाद आहेत तर त्यांचा अमेरिकेचा दौरा घडला. आणि मग अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते पुस्तक म्हणजे जसं पुस्तक वितरण करतात तर तसं त्यांचं त्यावेळेची ती सुरुवात होती. म्हणजे पुस्तक वितरण हा पुढचा टप्पा आहे. पण सुरुवात त्यांनी कशी केली तर बॅक टू गॉड हेड जे आहे तर ते मॅगझिन जे आहे तर त्याचं वितरण त्यांनी पुन्हा चालू केलं. मग आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय झालं, ते दिल्लीच्या एवढ्या रणरणत्या उन्हातून, आता दिल्लीत ऊन कसं असतं सगळ्यांना माहिती आहे. तर अशा उन्हातून फक्त अंगावर काही कपडे म्हणजे थंडीतून तर त्यांच्याकडे स्वेटरच नसायचं घालायला किंवा कोट नसायचा, जर्किन असं काही नसायचं. तर अशा उन्हातून म्हणजे आपलं जे भगवं वस्त्र आहे ते घालून श्रील प्रभुपाद फिरत असत. मग त्यांना काय झालं, उष्माघात झाला एकदा. मग एकदा काय झालं तर ते अशा पद्धतीने वितरण करायला जात होते मार्गावरून. तर त्यावेळेला त्यांना ज्या भटक्या गायी असतात त्यातल्या एका गायीने लाथ मारली, म्हणजे ते जखमी झाले. मग अशा पद्धतीच्या हालअपेष्टांचं जीवन जे आहे तर ते श्रील प्रभुपाद यांना प्रचार प्रसाराच्या वेळेला अनुभवावं लागलं. पहा म्हणजे इतका प्रचंड असा संघर्ष करून जर कुणाला आपण कृष्णांचं ज्ञान, कृष्ण भक्ती लोकांपर्यंत पोहोचवायची ही तळमळ असेल तर निश्चितच तो काही सामान्य व्यक्ती असू शकत नाही. तो एक महात्मा किंवा आपण त्यांना शक्त्यावेश अवतार म्हणतो भगवान यांचा. तर म्हणजे अशाच स्तरावरचा तो भगवान यांचा पार्षद भक्त असतो हा, की नाही. अन्यथा आपल्यासारख्या सामान्य लोकांना आपण पाहतो की आपल्याला थोडंसं पोळलं हो की नाही, आपण काहीतरी आपल्या स्वयंपाकघरात कार्य करत असू किंवा आपण मेणबत्ती पेटवायला गेलो किंवा काही म्हणजे असं काहीतरी घटना घडली की आपल्याला थोडंसं पोळलं, थोडंसं कापलं तर आपल्याला किती वेदना होतात आणि आपल्याला किती त्रास होतो त्याचा. मग अशा रणरणत्या पाय पोळणाऱ्या उन्हातून अशा ठिकाणी म्हणजे चप्पलही असेल घालायला नीट ठीकसं किंवा बूट असतील अशी परिस्थिती श्रील प्रभुपाद यांची नव्हती. आणि अशा परिस्थितीतून रणरणत्या उन्हातून ते जे आहे तर ते लोकांचं या भौतिक क्लेशांनी ग्रस्त लोकांचा उद्धार करण्याचं जे आहे तर ते लक्ष घेऊन त्यांना बॅक टू गॉड हेड पाक्षिक जे आहे ते वितरण करण्यासाठी फिरत होते. आणि त्यावेळेला त्यांना उष्माघात झाला. त्याचबरोबर त्यांना गायीने जे आहे ते ठोकरलं, पण तरी देखील ते डगमगले नाहीत. मग ही खरी भक्ती, ही खरी तळमळ एका भक्ताची जी असते ती. तर ही जी तळमळ आहे तर ती आपण शिकण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे एक भक्त म्हणून मी कशी बरी सेवा करू शकेन आणि मला मिळालेला हा मानवी देह आहे, मानवी जन्म आहे, त्याचं मी कसं बरं सार्थक करू शकेन, हा आपला गुरु कार्यासाठी किंवा गुरूंच्या मार्गदर्शनानुसार सेवेमध्ये प्रयत्न असला पाहिजे. आता पुढे जाऊ आपण.
मग आता केशी घाट जे आहे तर तिथं म्हणजे केशी घाटापासून जवळ म्हणजे तिथे जर ते जेव्हा असायचे तर त्यावेळेला अभयनी एक बंगाली जे आहे तर ती कविता लिहिली वृंदावन भजन म्हणून. तर त्यावेळेला त्याच्यामध्ये काय आहे तर त्यांचा म्हणजे त्यांचं जे जीवनाविषयीची खंत आहे हं, म्हणजे कशा पद्धतीने असे भक्ती सिद्धांत सरस्वतींच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजे त्यांच्यापासूनचा विरह थोडक्यात आपल्या गुरूंपासूनचा जो विरह आहे शिष्याला फार म्हणजे तो तो डाचतो किंवा अनुभवायला मिळतो. आणि त्याच वेळेला गौडीय मठ आहे तर तिथून पण त्यांना कसं निष्कासित गेलं. मग त्याच्यावर त्यांनी विरह अष्टक म्हणून लिहिलं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रचना त्यांनी ज्या आहेत त्या केल्या. म्हणजे काय की त्यांना अशा रचना करत असताना जे आहेत म्हणजे वेगवेगळ्या रचना करत असताना त्यांच्या जीवनातले जे प्रसंग आहेत आणि त्या प्रसंगामध्ये मग भगवान त्यांना कशी मदत करत होते तर प्रेरणा देत होते गुरुतत्वाच्या माध्यमातून. मग आता तसाच प्रसंग घडला की जसं मी सांगितलं की एक भक्ती सिद्धांत सरस्वतींच्या म्हणजे रूपामध्ये ते स्वप्नामध्ये म्हणजे जे आहेत तर ते त्यांच्या अवतरले होते म्हणजे भगवत कृपाची आहेत की अशी कृपा जी आहे ती कशी तिचा ओघ येत असतं तर भक्ती सिद्धांत सरस्वती त्यांच्या स्वप्नामध्ये अवतरली आणि त्यांनी अभयला बोलवलं आणि आपल्या पाठोपाठ यायला सांगितलं हाक मारून. आणि त्यांनी काय सांगितलं पुन्हा पुन्हा हाका मारत होते आणि चल तू आता संन्यास घे म्हणत होते. आता तू संन्यासी व्हायची वेळ आली. आणि मग त्यांनी 1959 साली म्हणजे जे आहेत तर ते भक्ती ब्रजाजन केशव महाराज जे आहेत तर त्यांच्याकडून सप्टेंबर 1959 मध्ये जो आहे तर तो संन्यास घेतला. इथे चित्रात पहा हे शिलप्रभुपाद आहेत. हे भक्ती प्रजाजन केशव महाराज आहेत म्हणजे त्यांचे जे संन्यास गुरु आहेत ते वेगळे आहेत. आणि ब्राह्मण दीक्षा आणि पहिली दीक्षा जी आहे ती भक्ती सिद्धांत सरस्वतींकडून आहे. आणि त्यांच्या पश्चात भक्ती प्रजानन केशव महाराजांच्याकडून त्यांची दुसरी दीक्षा 1959 साली झाली. आणखी हे सोबत जे आहेत ते त्यांचे गुरुबंधू आहेत म्हणजे अशा अनेक जणांची दीक्षा त्यांनी केली असेल ना त्यापैकी हे त्यांचे गुरुबंधू आहेत. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग आता वर्ष आलं 1962 ते 65. मग आता केशी घाटच्या तिथून जवळच म्हणजे जे आहे राधा दामोदर मंदिर आहे. आणि मग ते तिथे राहायला जे आहेत तर ते गेले होते. म्हणजे राधा दामोदर मंदिरामध्ये एक अजूनही प्रभुपादांची खोली आहे की जी श्रील रूप गोस्वामींची त्या मंदिरामध्ये रूप गोस्वामींची समाधी आहे. आणि त्या समाधीच्या बरोबर समोर खिडकी आहे त्या खोलीची. आणि ती खिडकीतून त्यांना दर्शन होत असे. आणि मग आता त्यांचं जे आहे तर जे राहणं होतं तर ते तिथे म्हणजे केशी घाटाच्या आसपास तिथे होतं अशा पद्धतीने. तर ते केशी घाटापासून जवळ असं राधा दामोदर मंदिर आहे. मग आता 1962 ते 65 ह्या वर्षामध्ये म्हणजे ह्या 3 वर्षामध्ये ऐसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी काय केलं त्या मंदिरातली ती खोली आहे. तर त्या खोलीमध्ये त्यांनी काय केलं आपलं जे आहे तर ते पहिलं म्हणजे भागवताचे जे पहिले 3 म्हणजे जे प्रती आहेत तर त्या ज्या आहेत तर त्याचं प्रिंटिंग आणि जे ते सगळं केलं म्हणजे काय की लेखन केलं आणि मग ते प्रिंटिंग करून ते दिल्लीतून सगळं घेऊन यायचे. मग आता अं, अं, त्यांनी म्हणजे एक टोकियोला सभा होती. आणि तिथे एक त्यांचे जे असे धनिक जे म्हणजे भक्त मंडळी होते ज्यांच्याकडे ते जायचे अशा कार्यानुसार राहायला. तर त्यावेळेला तिथं ते भक्त गेले म्हणजे त्यांच्याकडे ते गेले होते. तर त्यावेळेला तिथे त्यांना कळलं की ते जे आहेत तर ते टोकियोला गेलेले आहेत म्हणजे तिथलं म्हणजे जे अं, चर्चासत्र आहे त्यासाठी गेलेले आहेत. सांस्कृतिक स्तरावरचं चर्चासत्र होतं आणि तिथे ते गेलेले आहेत असं त्यांना कळलं. मग त्यावेळेला त्यांना ही त्या म्हणजे अं, आणि ती म्हणजे त्यावेळेला त्यांना ही अं, त्या त्यांच्याशी संबंधित असलेल्या गृहस्थाची ही म्हणजे ही कार्य करण्याची पद्धती पाहून ही युक्ती सुचली त्यावेळेला. म्हणजे त्यावेळेला त्यांना हे समजलं की त्यांनी भारतीय संस्कृती आणि जागतिक शांतता ह्याविषयी मानवी सभ्यता जी आहे तर ह्या संबंधी कसा विचार होईल यासाठी ते टोकियोला गेले होते. आणि त्यांच्या घरी गेल्यावर त्यांना हे समजलं आणि त्याच्यातूनच त्यांना ही कल्पना सुचली की आपण
पूर्ण विश्वभर जाऊन म्हणजे कृष्णची जी भक्ती आहे तर तिचा प्रचार प्रसार करता येईल. नक्कीच करता येईल परकीय देशामध्ये जाऊन. आणि मग भक्ती वेदांत स्वामी जे आहेत तर म्हणजे ते जे आहेत तर ते स्वतःच काय करायचे म्हणजे श्रील प्रभुपाद स्वतःच प्रूफ रिडिंग करायचे आणि स्वतःच लिहायचे आणि स्वतःच टायपिंग असं करून त्यांनी पहिला स्कंद छापला. हं? आणि मग तो पहिला स्कंद आहे त्याच्या 3 प्रती त्यांनी तयार केल्या होत्या. आणि मग आता भक्तिवेदांत स्वामींनी ते जे होते त्यांचे ओळखीचे जे गृहस्थ होते म्हणजे स्पॉन्सरर्स म्हणजे जे अशा पद्धतीचं अर्थार्जन करणारे लोक होते. तर ते अशासाठी म्हणजे ते करायचे की जागतिक शांतता आणि मानवी सभ्यता यांच्याविषयी कशा पद्धतीनं विचार करता येईल अशा पद्धतीच्या त्यांची व्याख्यानं वगैरे असायची. मग त्या आणि त्या माध्यमातून त्यांनी ती प्रेरणा घेतली. त्या गृहस्थांचं म्हणजे त्यांचे जे स्पॉन्सरर्स होते त्यांच्या गृहस्थांचं हे व्याख्यानाला ते टोकियला गेले होते आणि त्यावरून त्यांना ही युक्ती किंवा ही कल्पना सुचली की म्हणजे त्यांना अशा पद्धतीची ही कल्पना सुचली की परकीय देशामध्ये जाऊन आणि विविध देशामध्ये जर आपण कृष्ण भक्तीचं विज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार केला तर की जे त्यांना अंतस्थ प्रेरणा आधीच गुरूंनी देऊन ठेवले ते पण कसा प्रचार करायचा आणि कशा पद्धतीने आपल्याला हे कार्य करता येईल हे त्या गृहस्थांचं जे आहे म्हणजे त्यांचं जे त्यांना निरोप मिळाला भेटायला गेल्यावर त्यावेळेला त्यांना हे सुचलं. आणि मग भक्तिवेदांत स्वामींनी अशा म्हणजे इंटरनॅशनल फाउंडेशन फॉर कल्चरल हार्मनी तर असे जे म्हणजे वेगवेगळे फाउंडेशन्स म्हणजे अशा धर्मादाय संस्था होत्या जागतिक स्तरावरच्या त्यांना असं म्हणजे विश्वाच्या स्तरावर ज्या होत्या त्यांच्या संपर्कात ते परकीय देशामध्ये कसं आपलं बॅक टू गॉड हेड मासिकाचे म्हणजे म्हणजे प्रति आहेत ते पाठवून राहत असल्यामुळे अशा अनेक फाउंडेशन्स किंवा धर्मादाय संस्थांच्या ते संपर्कात आले होते. तर त्यांना त्यांनी पत्र लिहून अशा पद्धतीनं म्हणजे आपण मानवी सभ्यता जी आहे तर तिला आत्मस्तरावर कशा पद्धतीने उन्नत करता येईल अशा पद्धतीने त्यांनी आपलं जे लेखन आहे त्या संदर्भातले आपले विचार ते त्यांना पाठवले. मग असं त्यांचं कार्य सुरूच राहिलं. मग त्या संस्थेचे जे सेक्रेटरी होते त्यांचं नाव होतं तोशिहिरो नाकानो. मग त्यांनी त्यांना उत्तर दिलं. ते केशी घाटला जेव्हा राहत होते तर त्यावेळेला त्यांच्यामध्ये मग अशा पद्धतीनं म्हणजे पत्रांचं जे आहे एकमेकांना उत्तर देणं किंवा पत्रोत्तर जे आहेत तर त्यांची चालू राहिली. मग आता मिस्टर नाकानो जे होते तर त्यांनी काय केलं एक सर्टिफिकेट असं ऑफिशियल त्या संस्थेचं जे आहे तर ते पाठवलं आणि भक्तिवेदांत स्वामी ह्यांना म्हणजे एक त्यांचे म्हणजे अशा कार्यामध्ये म्हणजे त्यांचे जे आहेत तर ते एक उत्तम असे प्रचारक किंवा उत्तम असे व्याख्याते म्हणून त्यांना मान्यता दिली. आणि मग त्यांनी सांगितलं की आमच्या संस्थेसाठी म्हणजे अशा मानवी सभ्यता आणि आत्मस्तरावरची त्यांचं उन्नती या संदर्भात जे कार्य आहे तर त्यासाठी तुम्ही तुमचे विचार व्यक्त करायला जपानला या. मग जाण्याचा खर्च जे आहे तर ते आम्ही करू. मग त्यानंतर काय झालं की त्यांचा जो म्हणजे जो व्हिसा होता जपानला जाण्याचा तर तो 10 मे पर्यंत म्हणजे जाण्यासाठी जपानला जाण्यासाठी तर त्यांनी पत्र लिहिलं त्यांना असं त्यांना ते पाठवलं म्हणजे. पण ऍक्च्युली काय झालं त्यांनी फक्त असं सगळं पाठवलं पण त्यांच्यासाठी कोणी खर्चही केला नाही की त्यांना कोणी पैसेही पाठवले नाहीत आणि त्यामुळं श्रील प्रभुपाद आहेत तर त्यांना जपानला काही जाता आलं नाही. मग आता पुढे काय झालं ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहू. मग इथे चित्रात पहा ते काय करायचे त्यांच्या या प्रती जे आहेत तर ते छापायचे. आता ही जी खोली आहे ही पहा इथं ही खिडकी जी आहे राधा दामोदर मंदिरातली तर इथं ही खिडकी आजही आहे ही खोली तिथे. आणखी ही खिडकी आणि ही याच्या समोर रूप गोस्वामींची समाधी बरोबर दिसते. तर ह्या खोलीमध्येच ते राहायचे इथेच आपलं अन्न शिजवायचे आणि इथंच ते लिखाण करायचे. मग 1962 मध्ये म्हणजे केशी घाटाच्या जवळच्या खोलीमध्ये म्हणजे तिथून जवळच होती आणि केशी घाटाच्या तिथे ते राहत होते तिथल्या खोलीमध्ये. मग तिथून ते तिथून जवळच आहे ते राधा दामोदर मंदिर तर तिथल्या खोलीमध्ये म्हणजे इथे कसं असायचं की भक्तांचं येणं जाणं असायचं ना मग त्यांना पूर्ण वेळ अशी ती खोली मिळाली नव्हती.
मग सुरुवातीला केशी घाटला पण ते राहायला लागायचं त्यांना. मग त्यानंतर ते राधा दामोदर मंदिरामध्ये पूर्ण वेळ म्हणजे कायमचं त्या खोलीमध्ये, म्हणजे त्या खोलीची उपलब्धता असेल तेव्हा त्यांना तिथे राहायला मिळायचं. पण केशी घाटला ते त्यावेळेला राहत होते तिथं असलेल्या म्हणजे जी काही राहण्याची व्यवस्था होती तिथे. पण ज्या वेळेला 1962 सालाला आणि जुलै महिना त्यावेळेला भक्तिवेदांत स्वामी जे आहेत तर त्यांनी निर्णय घेतला की आता कायमस्वरूपी आपण त्या खोलीमध्ये राहायला जायचं वृंदावनातल्या राधा दामोदर मंदिरामधल्या त्या खोलीमध्ये ते कायमस्वरूपी जाऊन राहिले. आणि मग त्यांनी बिलकुल त्या खोलीतून ते हल्लेच नाहीत. कारण कसं व्हायचं त्यांना, म्हणजे तिथं कसं सतत भक्त मंडळी असे जे संन्यासी ब्रह्मचारी यांचं येणं असतं ना मंदिरामध्ये, आणि त्यामुळे फार ते अडचणीत होतं. म्हणून बिलकुल खोलीत ते बाहेरच पडायचे नाहीत. आणि ते काय करायचे की म्हणजे मंदिरामध्ये जे जे म्हणजे भगवान यांचे जे अर्चविग्रह आहेत तर त्यांचं दर्शन ते घ्यायचे. आणि तिथं जे कृष्णराज कविराज जे आहेत तर त्यांनी म्हणजे जी पूजा केलेली जे विग्रह आहेत म्हणजे असे म्हणजे जवळजवळ 100 वर्षापूर्वी कृष्णराज कविराज म्हणजे जे चैतन्य चरितामृताचे लेखक आहेत तर त्यांनी पूजा केलेले असे जे वृंदावन चंद्र त्या अर्चविग्रहांचं नाव, जे 4 फूट उंचीचे असे आहेत वृंदावन चंद्र आहेत. तर त्यांचं काळ्या मार्बलची जी कृष्णांची मूर्ती होती तर त्याचं ते दर्शन घ्यायचे त्या अल्टरमधलं. आणि अशा पद्धतीने ते त्या खोलीतून बिलकुल हलायचे नाही, त्यांनी आपलं लिखाण करायचं, असं त्यांनी आपलं कार्य सुरू केलं. आता आपण पुढे जाऊया पुढच्या स्लाइडला. हा 5 वाजलेत, आपण इथे थांबूया. अजून 1-2 स्लाइड आहेत आणि पुढचं भाग 2 खूप विस्तृत आहे. तर तो आपण पुढच्या आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये त्याचा अभ्यास आपण करूया. आता ती रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल, आपण थांबूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा, हे भरपूर आहे तर आपण इथे थांबूया माताजी. हरे कृष्ण. हा माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हा कुमुद माताजी, रेकॉर्डिंग आपण स्टॉप करूया, आपण क्लास थांबूया, आता 5 वाजले.